ദേവീ മാഹാത്മ്യം. മാർക്കണ്ഡേയ പുരാണത്തിലെ ഒരു ഭാഗമായിട്ടാണ് ദേവീ മാഹാത്മ്യം പ്രതിപാദിക്കപ്പെട്ടിരിക്കുന്നത്. സുമേധസ്സു മഹർഷി സുരഥൻ എന്ന രാജാവിനോടും കൂട്ടുകാരനായ ഒരു വൈശ്യനോടുമാണ് ഈ കഥകൾ പറയുന്നത്. 700 മന്ത്രങ്ങൾ അടങ്ങിയതിനാൽ ഈ ഗ്രന്ഥത്തിന് ദുർഗാ സപ്തശതി എന്നും പേരുണ്ട്. ജഗജ്ജനനിയായ മഹാദേവിയുടെ അപദാനങ്ങളെ പ്രകീർത്തിക്കുന്നതാണ് ദേവീ മഹാത്മ്യം. സർവമംഗളപ്രദായകമാണ് ഇതെന്ന് ദേവി തന്നെ അരുളി ചെയ്തിരിക്കുന്നു. അതുതന്നെയാണ് അതിൻ്റെ മാഹാത്മ്യവും. ആയതിനാൽ ഹിന്ദുധർമ്മ വിശ്വാസിയായ ഏതൊരു വ്യക്തിയും ദേവീ മാഹാത്മ്യ പാരായണം നിത്യവും ഭക്തിപുരസരം ചെയ്യേണ്ടുന്നതാണ്. അതുകൊണ്ട് തന്നെ സർവസിദ്ധികളും ഉണ്ടാകുമെന്നുള്ളതും നിസ്തർക്യമാണ്. സന്താനലാഭം, ഭൂതപ്രേതാദ്യുപദ്രവദോഷശാന്തി, തൊഴിൽ ലബ്ധി, വിദ്യാലാഭം, രോഗശാന്തി, ശത്രുജയം, ദാരിദ്ര്യനാശം മുതലായ ഐഹിക സുഖങ്ങൾക്കും പാരത്രികമായ മോക്ഷപ്രാപ്തിക്കും ദേവീ മാഹാത്മ്യ പാരായണം അതീവ ഫലപ്രദമാകുന്നു. ശ്രീ മഹാദേവ്യൈ നമഃ. അഥ കവചസ്തോത്രം. അസ്യ ശ്രീ ദേവീ കവചസ്തോത്ര മഹാമന്ത്രസ്യ ബ്രഹ്മാ ഋഷി അനുഷ്ടുപ് ഛന്ദ മഹാലക്ഷ്മിർദേവതാ. ഹ്രാം ബീജം, ഹ്രീം ശക്തി, ഹ്രൂം കീലകം. ശ്രീ മഹാലക്ഷ്മീ പ്രസാദ സിദ്ധ്യർത്ഥേ ജപേ വിനിയോഗ. ഹ്രാം ഇത്യാദി ഷഡംഗന്യാസ. ധ്യാനം. സൗവർണാംബുജമധ്യഗാം ത്രിനയനാം സൗദാമിനീ സന്നിഭാം ശംഖം ചക്രവരാഭയം ജദധതീം ഇന്ദോഃ കലാം ബിഭ്രതീം ഗ്രൈവേയാം ഗദഹാരകുണ്ഡലധരാം ആഖണ്ഡലാദ്യൈ സ്തുതാം ധ്യായേദ്വിന്ധ്യനിവാസിനീം ശശിമുഖീം പാർശ്വസ്ഥപഞ്ജാനനാം ശംഖം ചക്രമഥോധനുശ്ചദധതിം വിഭ്രാമിതാം തർജനീം വാമേ ശക്തിമസിം ശരാൻ കലയതീം തിദ്യക്ത്രിശൂലം ഭുജൈ സന്നദ്ധാം വിവിധായുധൈ പരിവൃതാം മന്ത്രീം കുമാരീ ജനൈ ധ്യായേദിഷ്ടവരപ്രദാം ത്രിനയനാം സിംഹാധിരൂഢാം ശിവാം വാണീപതേർവരവിമോഹിതദുഷ്ടദൈത്യദർപ്പാഹിദഷ്ടമനുജാരികുലാഹിതാനി തൽശൃംഗമധ്യനടനേന വിഹന്യമാനാ രക്ഷാം കരോതു മമ സാ ത്രിപുരാധിവാസ ശംഖാസി ചാപശരഭിന്നകരാം ത്രിനേത്രാം തിക്മേതരാം ശുകലയാ വിലസൽക്കിരീടാം സിംഹസ്ഥിതാം സസുരസിദ്ധനുതാം ച ദുർഗാം ദൂർവാനിഭാം ദുരിതവർഗഹരാം നമാമി. മാർക്കണ്ഡേയ ഉവാച: യദ്ഗുഹ്യം പരമം ലോകേ സർവരക്ഷാകരം നൃണാം എന്ന കസ്യചിദാഖ്യാതം തന്മേ ബ്രൂഹി പിതാമഹ. ബ്രഹ്മോവാച: അസ്തിഗുഹ്യതമം വിപ്ര സർവഭൂതോപകാരകം ദേവ്യാസ്തു കവചം പുണ്യം തച്ഛൃണുഷ്വ മഹാമുനേ പ്രഥമം ശൈലപുത്രീതി ദ്വിതീയം ബ്രഹ്മചാരിണീ തൃതീയം ചന്ദ്രഖണ്ഡേതി കൂഷ്മാണ്ഡേതി ചതുർത്ഥകം പഞ്ചമം സ്കന്ദമാതേതി ഷഷ്ടം കാത്യായനീതി ച സപ്തമം കാളരാത്രീതി മഹാഗൗരീതി ചാഷ്ടമം നവമം സിദ്ധിദാ പ്രോക്താ നവദുർഗാ പ്രകീർത്തിതാ.
उक्तान्येतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना अग्निना दह्यमानस्तु शत्रुमध्यगदोरणे विषमे दुर्गमे चैव भयार्ता शरणं गता न तेषां जायते किञ्चिल् अशुभं ऋणसङ्गडे नापदं तस्य पश्यामि शोकदुःखभयं नहि यैस्तु भक्त्या स्मृता नूनं तेषां वृद्धिः प्रजायते प्रेतसंस्थातु चामुण्डा वाराही महिषासना ऐन्द्रीगजसमारूढा वैष्णवीगरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना ब्राह्मी हंससमारूढा सर्वाभरणभूषिता नानाभरणशोभाढ्या नानारत्नोपशोभिता दृश्यन्ते रथमारूढा देव्यः कोपसमन्विता शङ्खं चक्रं गदां शक्तिं हलं च मुसलायुधं खेडगं तोमरं चैव परशुं पाशमेव च कुन्दायुधं त्रिशूलं च शार्ङ्गायुधमनुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानामभयाय च धारयन्त्यायुधानीत्थं देवानां च हिताय वै महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी त्राहि मां देहि दुष्प्रेक्ष्य शत्रूणां भयवर्धिनी प्राच्यां रक्षतु मामैन्द्री आग्नेयामग्निदेवता दक्षिणे जैव वाराही नैऋत्यां खड्गधारिणी प्रतीच्यां वारुणी रक्षेल् वायव्यां मृगवाहिनी रक्षेदुदीच्यां कौबेरी ईशान्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माणी मे रक्षेल् अधस्ताद्वैष्णवी तथा एवं दशदिशो रक्षेल् चामुण्डा शववाहना जया मे चाग्रदः पातु विजया पातु पृष्ठता अजिदा वामपार्श्वे तु दक्षिणे चापराजिता शिखामुद्योतिनी रक्षेल् उमामूर्ध्नि व्यवस्थिता मालाधरी ललाडे च भ्रुवौ रक्षेद्यशस्विनी नेत्रयोश्चित्रघण्डा च यमघण्डा च नासिके शङ्घिनी चक्षुषोर्मध्ये श्रोत्रयोर्विन्ध्यवासिनी कपोलौ कालिका रक्षेल् कर्णमूले तुषाङ्गिरी नासिकायां सुगन्धा च उत्तरोष्ठे च चर्चिका अधरे चामृतकला जिह्वायां तु सरस्वती दन्तान् रक्षतु कौमारी कण्ठमध्ये तु चण्डिका घण्डिका चित्रघण्डा च महामाया च तालुके कामाक्षी चिबुगं रक्षेल् वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाळी च पृष्ठवंशे धनुर्धरी नीलग्रीवा बहिः कण्ठे नलिकां नलकूबरी खड्गधारण्युभौ स्कन्धौ बाहुमे वज्रधारिणी हस्तयोर्दण्डिनी रक्षेल् अम्बिका चाङ्गुलीषु च नखांशूलेश्वरी रक्षेल् कुक्षिं रक्षेन्नळेश्वरी स्तनौ रक्षन्महालक्ष्मी मनःशोकविनाशिनी हृदयं ललितादेवी उदरं शूलधारिणी नाभिं जगामिनी रक्षेल् गुह्यं गुह्येश्वरी तथा भूतनाथा च मेढ्रं मे गुदं महिषवाहिनी कट्यां भगवती रक्षेल् जानुनी विन्ध्यवासिनी जङ्घे महाबला प्रोक्ता जानुमध्ये विनायकी गुल्भयोर्नारसिंही च पादपृष्ठे मितौजसी पादाङ्गुली श्रीधरी च पादाधस्तलवासिनी नखान्दंष्ट्राकराळी च केशांश्चैर्वोर्ध्वकेशिनी रोमकूपाणि कौबेरी त्वचं वागीश्वरी तथा रक्तमज्जावसा मांसान्यस्थिमेदांसि पार्वती आन्द्राणी कालरात्री तु पित्तं च मगुडेश्वरी पद्मावती पद्मकोशे कफे चूडामणिस्तथा
ज्वालामुखी नखज्ज्वालां अफेद्या सर्वसंधिषु शुक्लं ब्रह्माणि मे रक्षेल् छायां छत्रेश्वरी तथा अहंगारं मनोबुद्धिं रक्षेन्मे धर्मजारिणी प्राणापानौ तथा व्यानं समानोदानमेव च यशः कीर्तिं च लक्ष्मीं च सदा रक्षतु चक्रिणी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेल् पशून्मे रक्षचण्डिगे पुत्रान् रक्षेन्महालक्ष्मीं भार्यां रक्षतु भैरवी मार्गं क्षेमगरी रक्षेल् विजया सर्वतस्थिता रक्षाहीनं तु यल्स्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्षमे देवि जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेल् तु यदिच्छेल् शुभमात्मना कवचेनावृतो नित्यं यत्र यत्र हि गच्छति तत्र तत्रार्थलाभश्च विजयः सार्वकामिका यं यं चिन्तयते कामं तं तमाप्नोति निश्चितं परमैश्वर्यमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यः सङ्ग्रामेष्वपराजितः त्रैलोके तु भवेल्पूज्यः कवचेनावृतः पुमान् इदं तु देव्याः कवचं देवानामपि दुर्लभं यः पठेल्प्रयतो नित्यं त्रिसन्ध्यं श्रद्धयान्विता देवीकला भवेल्तस्य त्रैलोक्ये चापराजिता जीवेद्वर्षशतं साग्र्यम् अपमृत्युविवर्जिता नश्यन्ति व्याधयः सर्वे लूताविस्फोटकादय स्थावरं जङ्गमं चापि कृत्रिमं चापि यद्विषम् आभिचाराणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले भूचराः खेचराश्चैव जलजाश्चौपदेशिकाः सहजाः कुलजामाला दागिनी शाकिनी तथा अन्तरिक्षचरा घोरा दागिन्यश्च महाबला ग्रहभूतपिशाचाश्च यक्षगन्धर्वराक्षसा ब्रह्मराक्षसवेताळा कूष्माण्डा भैरवादय नश्यन्ति दर्शनात्तस्य कवचे हृदि संस्थिते मनोन्नतिर्भवेद्राज्ञः तेजोवृद्धिकरं परं यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपेल्सप्तशतीं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावद्भूमण्डलं तिष्ठेल् सशैलवनकाननं तावत्तिष्ठति मेदिन्यां सन्ततिः पुत्रपौत्रिकी देहान्ते परमं स्थानं हिल्सुरैरपि दुर्लभं प्राप्नोति पुरुषो नित्यं महामायाप्रसादता इति कवचम् अथ अर्गळास्तोत्रम् अस्य श्री अर्गळास्तोत्रमहामन्त्रस्य स्वर्णाकर्षणभैरवः ऋषि अनुष्टुप् छन्दः श्रीमहालक्ष्मीचण्डिकादेवता अं बीजं गं शक्ति लं कीलकं श्रीमहालक्ष्मीचण्डिकाप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोग अं गं लं इत्यादि षडङ्गन्यासा ध्यानं प्रकाशमध्यस्थितजिल्स्वरूपां वराभये सन्दधतीं त्रिनेत्रां सिन्दूरवर्णाञ्जितकोमलाङ्गीं मायामहीं तत्त्वमयीं नमामि जयत्वं देवि चामुण्डे जयभूतापहारिणी जयस्सर्वगरे देवि कालरात्रि नमोऽस्तु ते या त्वं प्रीतिविधौ ख्याता सर्वदा सर्वकीर्तिता तस्य भेदाह्यनन्दाश्च तन्माहात्म्यं शिवोदयं या देवी स्तूयते नित्यं विबुधैर्वेदपारगैः सा मे वसतु जिह्वाग्रे ब्रह्मरूपा सरस्वती जयन्ती मङ्गलाकाळी भद्रकाळी कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वथा नमोऽस्तु ते मधुकैटभविद्रावि विधातृवरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जिहि महिषासुरनिर्नाशविधातृवरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जिहि
വന്ദിതാം ഘ്രിയുഗേ ദേവി സർവസൗഭാഗ്യദായിനി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി ധൂമ്രലോചന ദർപ്പഗ്നി വിധാതൃവരദേ നമഃ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി രക്തബീജപഥേ ദേവി ചണ്ഡമുണ്ട വിനാശിനി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി അചിന്ത്യരൂപചരിതേ സർവശത്രുവിനാശിനി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി നതേഭ്യഃ സർവദാ ഭക്ത്യാ ചണ്ഡികേ ദുരിതാപഹേ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി സ്തുവദ്ഭ്യോ ഭക്തിപൂർവം ത്വാം ചണ്ഡികേ വ്യാധിനാശിനി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി ചണ്ഡികേ സതതം യേ ത്വാം അർച്ചയന്തീഹ ഭക്തിതാ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി ദേഹി സൗഭാഗ്യമാരോഗ്യം ദേഹി മേ പരമം സുഖം രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി വിധേഹി ദ്വിഷതാം നാശം വിധേഹി ബലമുച്ചകൈ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി വിധേഹി ദേവി കല്യാണം വിധേഹി വിപുലാം ശ്രിയം രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി വിദ്യാവന്തം യശസ്വന്തം ലക്ഷ്മീവന്തം ച മാം കുരു രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി പ്രചണ്ഡദൈത്യദർപ്പഘ്നേ ചണ്ഡികേ പ്രണതായ മേ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി ചതുർഭുജേ ചതുർവക്ത്ര സംസ്തുതേ പരമേശ്വരി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി കൃഷ്ണേന സംസ്തുതേ ദേവി ശശ്വൽഭക്ത്യാ ത്വമംബികേ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി ഹിമാചലസുതാനാഥപൂജിതേ പരമേശ്വരി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി സുരാസുരശിരോരത്നനിഘൃഷ്ടചരണേംബികേ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി ഇന്ദ്രാണീപതിസദ്ഭാവപൂജിതേ പരമേശ്വരി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി ദേവീ പ്രചണ്ഡദോർദണ്ഡദൈത്യദർപ്പവിനാശിനി രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി ദേവി ഭക്തജനോദ്ദാമദത്താനന്ദോദയേംബികേ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി പത്നീം മനോരമാം ദേഹി മനോവൃത്താനുസാരിണീം താരിണീം ദുർഗസംസാരസാഗരസ്യ കുലോദ്ഭവാം പുത്രാൻ ദേഹി ധനം ദേഹി സർവകാമാംശ്ച ദേഹി മേ രൂപം ദേഹി ജയം ദേഹി യശോ ദേഹി ദ്വിഷോജിഹി ഇദം സ്തോത്രം പഠിത്വാ തു മഹാസ്തോത്രം പഠേന്നര സതു സപ്തശതി സംഖ്യാ വരമാപ്നോതി സംവദ ഇതി അർഗളാസ്തോത്രം അഥ കീലകസ്തോത്രം അസ്യ ശ്രീകീലകസ്തോത്രമഹാമന്ത്രസ്യ വിശുദ്ധജ്ഞാന ഋഷി അനുഷ്ടുപ് ഛന്ദ ശ്രീചണ്ഡികാദേവത ക്ലാം ബീജം ക്ലീം ശക്തി ക്ലൂം കീലകം ശ്രീചണ്ഡികാപ്രസാദസിദ്ധ്യർത്ഥേ ജപേ വിനിയോഗ ക്ലാം ഇത്യാദി ഷഡംഗന്യാസ ധ്യാനം ശോണപ്രഭം സോമകലാവതംസം പാണിസ്ഫുരൽ പഞ്ചശരേക്ഷുചാപം പ്രാണപ്രിയം നൗമി പിനാകപാണേ കോണത്രയസ്ഥം കുലദൈവതം ന ഋഷിരുവാച വിശുദ്ധജ്ഞാനദേഹായ ത്രിവേദീ ദിവ്യചക്ഷുഷേ ശ്രേയഃ പ്രാപ്തിനിമിത്തായ നമഃ സോമാർദ്ധധാരിണേ സർവമേതദ്വിജാനീയാൽ മന്ത്രാണാമഭികീലകം സോപി ക്ഷേമമവാപ്നോതി സതതം ജപതത്പര സിദ്ധ്യന്ത്യുച്ചാടനാദീനി വസ്തൂനി സകലാന്യപി ഏതേന സ്തുവതാം ദേവി സ്തോത്രമാത്രേണ സിദ്ധ്യതി ന മന്ത്രോ നൗഷധം തത്ര ന കിഞ്ചിദപി വിദ്യതേ വിനാ ജാപ്യേന സിദ്ധ്യേത സർവമുച്ചാടനാദികം സമഗ്രാണ്യപി സിദ്ധ്യന്തി ലോകശംഗാമി മാം ഹര
कृत्वा निमन्त्रयामास सर्वमेवमिदं शुभं स्तोत्रं वै चण्डिगायास्तु तच्च गुह्यं चकारसा समाप्तिर्न च पुण्यस्य तां यथावन्नियन्त्रणां सोऽपि क्षेममवाप्नोति सर्वमेव न संशया कृष्णायां वा चतुर्दश्यामष्टम्यां वा समाहिता ददादि प्रतिगृह्णामि नान्यथैषा प्रसीदति इत्थं रूपेण कीलेन महादेवेन कीलितं यो निष्कीलां विधायैनां नित्यं जपति संस्फुटं स सिद्धः सगणस्सोऽपि गन्धर्वो जायते वने न जैवाप्यडतस्तस्य भयं क्वापीह जायते नापमृत्युवशं याति मृतो मोक्षमवाप्नुयाल् ज्ञात्वा प्रारभ्य कुर्वीत ह्यकुर्वाणो विनश्यति ततो ज्ञात्वैव सम्पन्नम् इदं प्रारभ्यते बुधैः सौभाग्यातिजयल्किञ्जिल् दृश्यते ललनाजने तत्सर्वं तत्प्रसादेन तेन जाप्यमिदं शुभं शनैस्तु जप्यमानेऽस्मिन् स्तोत्रे सम्पत्तिरुच्चकैः भवत्येव समग्रापि ततः प्रारभ्यमेव तल् ऐश्वर्यं यल्प्रसादेन सौभाग्यारोग्यसम्पदा शत्रुहानिपरो मोक्ष स्तूयते सा न किं जनैः इति कीलकस्तोत्रम् अथ ध्यानानि मातर्मे मधुकैडभग्निमहिषप्राणापहारोद्यमे हेलानिर्मितधूम्रलोचनवधे हे चण्डमुण्डार्दिनि निःशेषीकृतरक्तबीजदनुजे नित्ये निशुम्भापहे शुम्भध्वंसिनि संहराशुदुरिदं दुर्गे नमस्तेऽम्बिगे खड्गं चक्रगदेषु चापपरिघान् शूलं भुशुण्ढिं शिरा शङ्खं सन्दधतीं करैस्तृनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युदिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौल्स्वपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कैडभम् अक्षस्रक्परशुं गदेषु कुलिशं पद्मं धनुष्कुण्डिकां दण्डं शक्तिमसिं च चर्मजलजं घण्डां सुराभाजनम् शूलं पाशसुदर्शने च दधतीं हस्तैः प्रसन्नाननां सेवे सैरिभमर्दनीमिह महालक्ष्मीं सरोजस्थितां घण्डाशूलहलानिशङ्घमुसले चक्रं धनुःसायकं हस्ताब्जैर्दधतीं घनान्दविलसल्शीतांशुतुल्यप्रभां गौरीदेहसमुद्भवां त्रिजगदामाधारभूतां महापूर्वामत्र सरस्वतीमनुभजे शुम्भादिदैत्यार्दिनीं विद्युद्दामसमप्रभां मृगपतिस्कन्धस्थितां भीषणां कन्याभिः करवाळखेडविलसल् हस्ताभिरासेवितां हस्तैश्चक्रगदासिखेडविशिखांश्चापं गुणं तर्जनीम् बिभ्राणामनलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे ॐ श्रीमहादेव्यै नमः अथ प्रथमचरित प्रथमोऽध्याय मधुकैडभवधवर्णन मार्कण्डेय उवाच सावर्णि सूर्यतनयो यो मनुः कथ्यतेष्टमा निशामय तदुत्पत्तिं विस्तराद्गदतो मम महामायानुभावेन यथा मन्वन्तराधिपा स बभूव महाभाग सावर्णिस्तनयोरवे स्वारोचिषेन्दरे पूर्वं चैत्रवंशसमुद्भवा सुरथो नाम राजा भूल् समस्ते क्षितिमण्डले सूत उवाच तपस्यन्दं महात्मानं मार्कण्डेयं महामुनिं व्यासशिष्यो महातेजा जैमिनिः पर्यपृच्छत जैमिनिरुवाच मार्कण्डेयमहाप्राज्ञा सर्वशास्त्रविशारद श्रोतुमिच्छाम्यशेषेण देवीमाहात्म्यमुत्तमं तस्य पालयतः सम्यक् प्रजाः पुत्रानिवौरसान् बभूवुश्चत्रवो भूपाः कोलाविध्वंसिनस्तथा तस्य तैरभवद्युद्धमतिप्रबलदण्डिना
न्यूनैरपि सतैर्युद्धे कोलाविध्वंसिभिर्जिता ततस्वपुरमायातो निजदेशाधिभो भवल् आक्रांदस्स महाभाग तैस्तदा प्रबलारिभिः अमात्यैर्बलिभिर्दुष्टैर्दुर्बलस्य दुरात्मभिः कोशो बलं चापहृदं तत्रापि स्वपुरे सदा ततो मृगया व्याजेन हृतस्वाम्यः स भूपति एकाकी हयमारुह्य जगामगहनं वनं स तत्राश्रममद्राक्षील् द्विजवद्यस्य मेधसा प्रशान्तश्वापदाकीर्णं मुनिशिष्योपशोभितं तस्थौकं जिल्सकालं च मुनिना तेन सल्कृता इतश्चेतश्च विजरंस्तस्मिन्मुनिवराश्रमे सोचिन्तयेल् तदा तत्र ममत्वाकृष्टचेतन मल्पूर्वैः पालितं पूर्वं मया हीनं पुरं हितल् मद्भृत्यैस्तैरसद्वृत्तैः धर्मदः पाल्यतेन वा न जाने स प्रधानो मे शूरहस्ती सदा मदा मम वैरिवशं याता कान् भोगानुपलप्स्यते ये ममानुगदा नित्यं प्रसादधनभोजनैः अनुवृत्तिं ध्रुवं तेद्य कुर्वन्त्यन्यमहीभृताम् असम्यक्व्ययशीलैस्तैः कुर्वद्भिः सततं व्ययं सञ्जितस्सोऽतिदुःखेन क्षयं कोशो गमिष्यति एतच्चान्यच्च सततं चिन्तयामास पार्थिव तत्र विप्राश्रमभ्यासे वैश्यमेकं ददर्शसा स पृष्टस्तेन कस्त्वं भो हेदुश्चागमनेत्रका स शोक इव कस्मात्त्वं दुर्मना इव लक्ष्यसे इत्याकर्ण्यवचस्तस्य भूपतेः प्रणयोदितं प्रत्युवाच सतं वैश्य प्रश्रयावनतो नृपं वैश्य उवाच समाधिर्नाम वैश्योऽहमुल्पन्नो धनिनां कुले पुत्रदारैर्निरस्तश्च धनलोभादसाधुभिः विहीनस्वजनैर्दारैः पुत्रैरादाय मे धनं वनमभ्यागतो दुःखी निरस्तश्चाप्तबन्धुभिः सोऽहं न वेत्मि पुत्राणां कुशलाकुशलात्मिकां प्रवृत्तिं स्वजनानां च दाराणां चात्र संस्थिता किं नु तेषां गृहे क्षेममक्षेमं किं नु साम्प्रतं कथं ते किं नु सद्वृत्ता दुर्वृत्ताः किं नु मे सुता राजोवाच ह्यैर्निरस्तो भवान् लुब्धैः पुत्रदारादिभिर्धनैः तेषु किं भवतः स्नेहमनुबध्नादिमानसं वैश्य उवाच एवमेतद्यथा प्राह भवानस्मद्गतं वच किं करोमि न बध्नादि मम निष्ठुरतां मना यै सन्ध्यज्य पितृस्नेहं धनलुब्धैर्निराकृता पतिस्वजनहार्दं च हार्दितेष्वेव मे मना किमेतन्नाभिजानामि जानन्नपि महामते यल्प्रेमप्रवणं चित्तं द्विगुणेष्वपि बन्धुषु तेषां कृते मे निःश्वासो दौर्मनस्यं च जायते करोमि किं यन्न मनस्तेष्वप्रीतिषु निष्ठुरं मार्कण्डेय उवाच ततस्तौ सहितौ विप्र तं मुनिं समुपस्थितौ समाधिर्नाम वैश्योऽसौ स च पार्थिवसत्तमा कृत्वा तु तौ यथा न्यायं यथार्हं तेन संविदम् उपविष्टौ कथा काश्चिल् चक्रदुर्वैश्यपार्थिवौ राजोवाच भगवंस्त्वामहं प्रष्टुमिच्छाम्येकं वदस्वतल् दुःखाय यन्मे मनसः स्वचित्ताय तदां विना मम त्वं गतराज्यस्य राज्याङ्गेष्वखिलेष्वपि जानतोऽपि यथाज्ञस्य किमेतन्मुनिसत्तमा अयं च निकृतः पुत्रैर्दारैर्भृत्यैस्तथोञ्छिता स्वजनेन च संत्यक्तस्तेषु हार्दी तथाप्यति एवमेष तथाहं च द्वावप्यत्यन्तदुःखितौ दृष्टदोषेऽपि विषये मम त्वाकृष्टमानसौ
ಕತ್ತಲ್ ಕಿಮೇ ತನ್ಮಹಾಭಾಗ ಯನ್ಮೋಹೋ ಜ್ಞಾನಿನೋರಪಿ ಮಮಾಸ್ಯ ಚ ಭವತ್ಯೇಷಾ ವಿವೇಕಾಂಧಸ್ಯ ಮೂಢತಾ. ಋಷಿರುವಾಜ ಜ್ಞಾನಮಸ್ತಿ ಸಮಸ್ತಸ್ಯ ಜಂದೋರ್ವಿಷಯಗೋಚರೇ ವಿಷಯಶ್ಚ ಮಹಾಭಾಗ ಯಾತಿಜೈವಂ ಪೃಥಕ್ ಪೃಥಕ್ ದಿವಾಂಥಾಃ ಪ್ರಾಣಿನಃ ಕೇಚಿದ್ರಾತ್ರಾವಂಧಾಸ್ತಥಾ ಪರೇ ಕೇಚಿದ್ದಿವಾ ತಥಾ ರಾತ್ರೌ ಪ್ರಾಣಿನಸ್ತುಲ್ಯದೃಷ್ಟಯ ಜ್ಞಾನಿನೋ ಮನುಜಾ ಸತ್ಯಂ ಕಿನ್ನು ತೇ ನಹಿ ಕೇವಲಂ ಯತೋ ಹಿ ಜ್ಞಾನಿನಃ ಸರ್ವೇ ಪಶುಪಕ್ಷಿ ಮೃಗಾದಯ ಜ್ಞಾನಂ ಚ ತನ್ಮನುಷ್ಯಾಣಾಂ ಯತ್ತೇಷಾಂ ಮೃಗಪಕ್ಷಿಣಾಂ ಮನುಷ್ಯಾಣಾಂ ಚ ಯತ್ತೇಷಾಂ ತುಲ್ಯಮನ್ಯಲ್ ತಥೋಭಯೋ ಜ್ಞಾನೇಪಿ ಸತಿ ಪಶ್ಯೈತಾನ್ ಪತಂಗಾಂ ಛಾವಚಂಜುಷು ಕಣಮೋಕ್ಷಾದ್ರಿತಾನ್ ಮೋಹಾಲ್ ಪೀಡ್ಯಮಾನಾನಪಿ ಕ್ಷುಧಾ ಮಾನುಷಾ ಮನುಜವ್ಯಾಘ್ರ ಸಾಭಿಲಾಷಾಃ ಸುತಾನ್ ಪ್ರತಿ ಲೋಭಾಲ್ ಪ್ರತ್ಯುಪಕಾರಾಯ ನನ್ವೇತಾನ್ ಕಿಂ ನ ಪಶ್ಯಸಿ ತಥಾಪಿ ಮಮತಾವರ್ತೇ ಮೋಹಗರ್ತೇ ನಿಪಾತಿತಾಃ ಮಹಾಮಾಯಾ ಪ್ರಭಾವೇಣ ಸಂಸಾರಸ್ಥಿತಿಕಾರಿಣ ತನ್ನಾತ್ರ ವಿಸ್ಮಯಃ ಕಾರ್ಯೋ ಯೋಗನಿದ್ರಾ ಜಗಲ್ಪತೇ ಮಹಾಮಾಯಾ ಹರೇಶ್ಚೈದತ್ತಯಾ ಸಂಮೋಹ್ಯತೆ ಜಗಲ್ ಜ್ಞಾನಿನಾಮಪಿ ಚೇದಾಂಸಿ ದೇವೀ ಭಗವತೀ ಹಿ ಸಾ ಬಲಾದ ಆಕೃಷ್ಯ ಮೋಹಾಯ ಮಹಾಮಾಯಾ ಪ್ರಯಚ್ಛತಿ ತಯಾ ವಿಸೃಜ್ಯತೆ ವಿಶ್ವಂ ತ್ರೈಲೋಕ್ಯಂ ಸಚರಾಚರಂ ಸೈಷಾ ಪ್ರಸನ್ನಾ ವರದಾ ನೃಣಾಂ ಭವತಿ ಮುಕ್ತಯೇ ಸಾ ವಿದ್ಯಾ ಪರಮಾ ಮುಕ್ತೇರ್ ಹೇತುಭೂತಾ ಸನಾತನಿ ಸಂಸಾರಬಂಧಹೇತುಶ್ಚ ಸೈವ ಸರ್ವೇಶ್ವರೇಶ್ವರಿ. ರಾಜೋವಾಚ ಭಗವನ್ ಕಾಹಿ ಸಾ ದೇವಿ ಮಹಾಮಾಯೇತಿ ಯಾಂ ಭವಾನ್ ಬ್ರವೀತಿ ಕಥಮುಲ್ಪನ್ನಾ ಸಾ ಕರ್ಮಾಸ್ಯಾಶ್ಚ ಕಿಂ ದ್ವಿಜ ಯಲ್ಪ್ರಭಾವಾಚ ಸಾ ದೇವಿ ಯಲ್ಸ್ವರೂಪಾ ಯದೂದ್ಭವ ತಲ್ಸರ್ವಂ ಶ್ರೋತುಮಿಚ್ಛಾಮಿ ತ್ವತ್ತೋ ಬ್ರಹ್ಮವಿದಾಂವರ. ಋಷಿರುವಾಚ ನಿತ್ಯೈವ ಸಾ ಜಗನ್ಮೂರ್ತಿಸ್ತಯಾ ಸರ್ವಮಿದಂ ತದಂ ತಥಾಪಿ ತಲ್ಸಮುಲ್ಪತ್ತಿರ್ಬಹುಧಾ ಶ್ರೂಯತಾಂ ಮಮ ದೇವಾನಾಂ ಕಾರ್ಯಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಮಾವಿರ್ಭವತಿ ಸಾ ಯದಾ ಉಲ್ಪನ್ನೇತಿ ತದಾ ಲೋಕೇ ಸಾ ನಿತ್ಯಾಪ್ಯಭಿಧೀಯತೆ ಯೋಗನಿದ್ರಾಂ ಯದಾ ವಿಷ್ಣುರ್ಜಗತ್ಯೇಕಾರ್ಣವೀಕೃತೆ ಆಸ್ತೀರ್ಯಶೇಷಮಭಜಲ್ ಕಲ್ಪಾಂದೇ ಭಗವಾನ್ ಪ್ರಭು ತದಾ ದ್ವಾವಸುರೌ ಘೋರೌ ವಿಖ್ಯಾತೌ ಮಧುಕೈಡಭೌ ವಿಷ್ಣುಕರ್ಣಮಲೋದ್ಭೂತೌ ಹಂದುಂ ಬ್ರಹ್ಮಾಣಮುದ್ಯತೌ ಸ ನಾಭಿಗಮಲೇ ವಿಷ್ಣೋ ಸ್ಥಿತೋ ಬ್ರಹ್ಮ ಪ್ರಜಾಪತಿ ದೃಷ್ಟ್ವಾ ತಾವಸುರೌ ಜೋಗ್ರೌ ಪ್ರಸುಪ್ತಂ ಚ ಜನಾರ್ದನಂ ತುಷ್ಟಾವಯೋಗನಿದ್ರಾಂ ತಾಮೇಗಾಗ್ರಹೃದಯ ಸ್ಥಿತಾ ವಿಬೋಧನಾರ್ಥಾಯ ಹರೇರ್ ಹರಿನೇತ್ರಕೃತಾಲಯಾಂ ವಿಶ್ವೇಶ್ವರೀಂ ಜಗದ್ಧಾತ್ರೀಂ ಸ್ಥಿತಿಸಂಹಾರಕಾರಿಣೀಂ ನಿದ್ರಾಂ ಭಗವತೀಂ ವಿಷ್ಣೋರತುಲಾಂ ತೇಜಸಃ ಪ್ರಭು. ಬ್ರಹ್ಮೋವಾಚ ತ್ವಂ ಸ್ವಾಹಾ ತ್ವಂ ಸ್ವಧಾ ತ್ವಂ ಹಿ ವಷಟ್ಕಾರಸ್ವರಾತ್ಮಿಕಾ ಸುಧಾ ತ್ವಮಕ್ಷರೇ ನಿತ್ಯೇ ತ್ರಿಧಾ ಮಾತ್ರಾತ್ಮಿಕಾ ಸ್ಥಿತಾ ಅರ್ಧಮಾತ್ರಾ ಸ್ಥಿತಾ ನಿತ್ಯಾ ಯಾನುಚ್ಚಾರ್ಯಾ ವಿಶೇಷತಾ ತ್ವಮೇವ ಸಾ ತ್ವಂ ಸಾವಿತ್ರೀ ತ್ವಂ ದೇವೀ ಜನನೀ ಪರಾ ತ್ವಯೈದಧಾರ್ಯತೆ ವಿಶ್ವಂ ತ್ವಯೈದಲ್ಸೃಜ್ಯತೆ ಜಗಲ್ ತ್ವಯೈದಲ್ಪಾಲ್ಯತೆ ದೇವೀ ತ್ವಮಲ್ಸ್ಯಂದೇ ಚ ಸರ್ವದಾ ವಿಸೃಷ್ಟೌ ಸೃಷ್ಟಿರೂಪಾ ತ್ವಂ ಸ್ಥಿತಿರೂಪಾ ಚ ಪಾಲನೆ ತಥಾ ಸಂಹೃತಿರೂಪಾಂದೇ ಜಗದೋಸ್ಯ ಜಗನ್ಮಯೇ ಮಹಾವಿದ್ಯಾ ಮಹಾಮಾಯಾ ಮಹಾಮೇಧಾ ಮಹಾಸ್ಮೃತಿ ಮಹಾಮೋಹಾ ಚ ಭವತಿ ಮಹಾದೇವೀ ಮಹಾಸುರಿ. ಪ್ರಕೃತಿಸ್ತ್ವಂ ಹಿ ಸರ್ವಸ್ಯ ಗುಣತ್ರಯ ವಿಭಾವಿನಿ ಕಾಳರಾತ್ರಿರ್ಮಹಾರಾತ್ರಿ ಮೋಹರಾತ್ರಿಶ್ಚ ದಾರುಣ ತ್ವಂ ಶ್ರೀಸ್ತ್ವಮೀಶ್ವರೀ ತ್ವಂ ಹ್ರೀ ತ್ವಂ ಬುದ್ಧಿರ್ಬೋಧಲಕ್ಷಣ ಲಜ್ಜಾ ಪುಷ್ಟಿಸ್ತಥಾ ತುಷ್ಟಿ ತ್ವಂ ಶಾಂತಿಕ್ಷಾಂತಿರೇವ ಚ ಖಡ್ಗಿನೀ ಶೂಲಿನೀ ಘೋರ
गदिनी चक्रिणी तथा शंघिनी चापिनी बाण भुशुंडी परिघायुधा सौम्या सौम्यतरा शेषा सौम्येभ्यस्त्वतिसुंदरी परापराणां परमा त्वमेव परमेश्वरी यच्च किंचिल् क्वचिद्वस्तु सदसद्वाखिलात्मिके तस्य सर्वस्य या शक्ति सात्वं किं स्तूयसे तदा यया त्वया जगत्सृष्टा जगत्पादात्तियो जगल् सोऽपि निद्रावशं नीता कस्त्वां स्तोतुमिहेश्वर विष्णुशरीरग्रहणमहमीशान एव च कारितास्ते यतोतस्त्वां कः स्तोतुं शक्तिमान् भवेल् सात्वमित्थं प्रभावैः सुहृदारैर्देवि संस्तुता मोहयैतो दुराधर्षा वसुरौ मथुकैडभौ प्रबोधञ्जगल्स्वामी नियतामच्युतो लघु बोधश्चक्रयतामस्य हन्तुमेतौ महासुरौ ऋषिरुवाच एवं स्तुता तदा देवी तामसी तत्र वेधसा विष्णोः प्रबोधनार्थाय निहन्तुं मधुगैडभौ नेत्रास्य नासिका बाहु हृदयेभ्यस्तथोरसा निर्गम्यदर्शने तस्थौ ब्रह्मणो व्यक्तजन्मना उत्तस्थौ च जगन्नाथस्तया मुक्रो जनार्दन एकार्णवे हि शयनाल् ततः सदृशे च तौ मधुकैडभौ दुरात्मानावतिवीर्यपराक्रमौ क्रोधरक्ते क्षणौ हन्तुं ब्रह्माणं जनितोद्यमौ समुत्थाय ततस्ताभ्यां युयुधे भगवान् हरि पञ्चवर्षसहस्राणि बाहुप्रहरणो विभु तावप्यतिबलोन्मत्तौ महामायाविमोहितौ उक्तवन्तौ वरोऽस्मत्तो व्रियतामिति केशवम् श्रीभगवानुवाच भवेतामद्य मे तुष्टौ मम वध्यावुभावपि किमन्येन वरेणात्र एतावद्धिवृतं मया ऋषिरुवाच वञ्चिताभ्यामिति ददा सर्वमापोमयं जगल् विलोक्यताभ्यां गदितो भगवान् कमलेक्षणा आवां जहिन यत्रोर्वी सलिलेन परिप्लुता ऋषिरुवाच तथेत्युक्त्वा भगवता शङ्खचक्रगदा भृता कृत्वा चक्रेण वैच्छिन्ने जघने शिरसि तयोः एवमेषा समुल्पन्या ब्रह्मणा संस्तुता स्वयं प्रभावमस्या देव्यास्तु भूयः शृणु वदामि ते इति श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवीमाहात्म्ये मधुकैडभवधवर्णनं नाम प्रथमोऽध्याय ॐ श्रीमहादेव्यै नमः। अथ द्वितीयोऽध्याय महिषासुरसैन्यवधा ऋषिरुवाच देवासुरमभूद्युद्धं पूर्णमब्दशतं पुरा महिषे सुराणामधिपे देवानां च पुरन्दरे तत्रासुरैर्महावीर्यैर्देवसैन्यं पराजितं जित्वा च सकलान् देवान् इन्द्रो भून्महिषासुरा ततः पराजिता देवा पद्मयोनिं प्रजापतिं पुरस्कृत्य गदास्तत्र यत्रेश गरुडध्वजौ यथावृत्तं तयोस्तद्वन्महिषासुरचेष्टितं त्रिदशाः कथयामासुर्देवाभिभवविस्तरं सूर्येन्द्राग्न्यनिलेन्दूनां यमस्य वरुणस्य च अन्येषां चाधिकारान् स स्वयमेवाधितिष्ठति स्वर्गान् निराकृताः सर्वे तेन देवगणा भुवि विचरन्ति यथामर्त्या महिषेण दुरात्मना एतद्वः कथितं सर्वम् अमरारिविचेष्टितं शरणं च प्रपन्नास्मो वधस्तस्य विचिन्त्यताम् इत्थं निशम्य देवानां वचांसि मधुसूदन चकारकोपं शम्भुश्च भृगुटीकुटिलाननौ
തതോതികോപപൂർണ്ണസ്യ ചക്രിണോ വദനാൽ തത നിശ്ചക്രാമ മഹത്തേജോ ബ്രഹ്മണശങ്കരസ്യ ച അന്യേഷാം ചൈവ ദേവാനാം ശക്രാദീനാം ശരീരത നിർഗതം സുമഹത്തേജ തച്ചൈക്യം സമഗച്ഛത അതീവ തേജസഃ കൂടം ജ്വലന്തമിവ പർവ്വതം ദദൃശുസ്തേ സുരാസ്തത്ര ജ്വാലാവ്യാപ്തദിഗന്ധരം അതുലം തത്ര തത്തേജ സർവദേവശരീരജം ഏകസ്ഥം തദഭൂന്നാരീ വ്യാപ്തലോകത്രയം ത്വിഷാ യദഭൂൽശാംഭവം തേജസ്തേനാജായത തന്മുഖം യാമ്യേന ചാഭവൻ കേശാ ബാഹവോ വിഷ്ണു തേജസാ സൗമ്യേന സ്തനയോർയുഗ്മം മധ്യമൈന്ദ്രേണ ചാഭവൽ വാരുണേന ച ജംഘോരു നിതംബസ്തേജസാ ഭുവ ബ്രഹ്മണസ്തേജസാ പാദൌ തദംഗുല്യോർക്ക തേജസാ വസൂനാം ചകരാംഗുല്യ കൗബേരേണ ച നാസിക തസ്യാസ്തു ദന്താഃ സംഭൂതാഃ പ്രാജാപത്യേന തേജസാ നയനത്രതയം ജജ്ഞേ തഥാ പാവക തേജസാ ഭ്രുവൌ ച സന്ധ്യയോസ്തേജ ശ്രവണാവനിലസ്യ ച ഹന്യേഷാം ചൈവ ദേവാനാം സംഭവസ്തേജസാം ശിവ തതഃ സമസ്ത ദേവാനാം തേജോരാശി സമുദ്ഭവാം താം വിലോക്യമുദം പ്രാപുരമരാ മഹിഷാർദിതാഃ ശൂലം ശൂലാദ്വിനിഷ്കൃത്യ ദദൌ തസ്യൈ പിനാഗധൃക് ചക്രം ച ദത്തവാൻ കൃഷ്ണ സമുൽപാട്യസ്വചക്രത ശംഖം ച വരുണശക്തിം ദദൌ തസ്യൈ ഹുതാശന മാരുതോ ദത്തവാംശ്ചാപം ബാണപൂർണേ തഥേഷുധി വജ്രമിന്ദ്രസമുൽപാട്യ കുലിശാദമരാധിപ ദദൌ തസ്യൈ സഹസ്രാക്ഷോ ഖണ്ഡാമീരാവതാദ്ഗജാൽ കാലദണ്ഡാദ്യമോദണ്ഡം പാശം ചാമ്പുപതിർദദൌ പ്രജാപതിശ്ചാക്ഷമാലാം ദദൌ ബ്രഹ്മാകമണ്ഡലും സമസ്തരോമകൂപേഷു നിജരശ്മീന്ദിവാകര കാലശ്ച ദത്തവാൻ ഖഡ്ഗം തസ്യാശ്ചർമ്മ ച നിർമ്മലം ക്ഷീരോദശ്ചാമലം ഹാരമജരേ ച തഥാംബരേ ചൂടാമണിം തഥാ ദിവ്യം കുണ്ഡലേ കടകാനി ച അർദ്ധചന്ദ്രം തഥാ ദിവ്യം കേയൂരാൻ സർവബാഹുഷു നൂപുരൌ വിമലൌ തദ്വൽ ഗ്രൈവേയകമനുത്തമം അങ്കുലീയകരത്നാനി സമസ്താസ്വങ്കുലീഷു ച വിശ്വകർമാ ദദൌ തസ്യൈ പരശും ജാതി നിർമ്മലം അസ്ത്രാണ്യനേകരൂപാണി തഥാഭേദ്യം ച ദംശനം അമ്ലാനപങ്കജാം മാലാം ശിരസ്യുരസി ചാപരാം അദദജ്ജലധിസ്തസ്യൈ പങ്കജം ചാതിശോഭനം ഹിമവാൻവാഹനം സിംഹം രത്നാനി വിവിധാനി ച ദദാവശൂന്യം സുരയാ പാനപാത്രം ധനാധിപ ശേഷശ്ച സർവനാഗേശോ മഹാമണി വിഭൂഷിതം നാഗഹാരം ദദൌ തസ്യൈ ധത്തേയഃ പൃഥിവീമിമാം അന്യൈരപി സുരൈർദേവീ ഭൂഷണൈരായുധൈസ്തഥാ സമ്മാനിതാനനാദോച്ചൈഃ സാട്ടഹാസം മുഹുർമുഹു തസ്യാനാദേന ഘോരേണ കൃത്സ്നമാപൂരിതം നഭ ഹമായതാതിമഹതാ പ്രതിശബ്ദോ മഹാനഭൂൽ ചുക്ഷുഭുഃ സകലാലോകാഃ സമുദ്രാശ്ച ച ഗംഭീരേ ചചാലവസുധാ ചേലു സകലാശ്ച മഹീധരാ ജയേതി ദേവാശ്ച മുദാ താമൂചു സിംഹവാഹിനീം തുഷ്ടുവുർമുനയശ്ചൈനാം ഭക്തിനമ്രാത്മമൂർത്തയാ ദൃഷ്ട്വാ സമസ്തം സംക്ഷുബ്ധം ത്രൈലോക്യമമരാരയ സന്നദ്ധാഖിലസൈന്യാസ്തേ സമുത്തസ്ഥുരുദായുധാ ആ കിമേതദിതി ക്രോധാദാഭാഷ്യമഹിഷാസുര അഭ്യധാവതതം ശബ്ദം അശേഷൈരസുരൈർവൃത സദദൃശതതോ ദേവീം വ്യാപ്തലോകത്രയാം ത്വിഷാ പാദാക്രാന്ത്യാ നതഭുവം കിരീടോല്ലിഖിതാംബരാം ക്ഷോഭിതാശേഷപാതാളാം ധനുർജ്യാനിസ്വനേന താം
दिशो भुजसहस्रेण समन्दाल्व्याप्य संस्थिताम् ततः प्रववृते युद्धं तया देव्या सुरद्विषां शस्त्रास्त्रैर्बहुधा मुक्तैरादीपितदिगन्धरम् महिषासुरसेनानी चिक्षुराख्यो महासुरा युयुधे चामरश्चान्यैश्च दुरङ्गबलान्विता रथानामयुतैः षड्भिरुदग्राख्यो महासुरा अयुध्यतायुतानां च सहस्रेण महाहनु पञ्चाशद्भिश्च नियुतैरसिलो महासुरा अयुतानां शतैः षड्भिर्बाष्कलो युयुधेरणे गजवाजिसहस्रौघैरनेकैः परिवारिता वृतोरथानां कोट्या च युद्धे तस्मिन्नयुध्यता बिडालाख्योयुतानां च पञ्चाशद्भिरथायुतैः युयुधे संयुगे तत्र रथानां परिवारिता अन्ये च तत्रायुतशो रथनागहयैर्वृता युयुधुः संयुगे देव्या सह तत्र महासुरा कोटिकोटिसहस्रैस्तु रथानां दन्दिनां तथा हयानां च वृतो युद्धे तत्राभून्महिषासुरा तोमरैर्भिन्दिपालैश्च शक्तिभिर्मुसलैस्तथा युयुधुः संयुगे देव्या खड्गैः परशुपट्टिशैः केचिच्च चिक्षुभुःशक्तिः केचिल्पाशांस्तथा परे देवीं खड्गप्रहारैस्तु ते तां हन्तुं प्रचक्रमु सापि देवी ततस्तानि शस्त्राण्यस्त्राणि चण्डिका लीलयैव प्रजिच्छेद निजशस्त्रास्त्रवर्षिणी अनायस्तानना देवी स्तूयमाना सुरऋषिभिः मुमोचासुरदेहेषु शस्त्राण्यस्त्राणि चेश्वरी सोऽपि क्रुद्धो धुतसटो देव्या वाहनकेसरी चचारासुरसैन्येषु वनेष्विबहुताशना निःश्वासान्मुमचेयांश्च युध्यमानारणेऽम्बिका ते एव सद्यः सम्भूता गणाः शतसहस्रशा युयुधुस्ते परशुभिर्भिन्दिपालासि पट्टिशैः नाशयन्दोऽसुरगणान् देवी शक्त्युपबृंहिताः हवादयन्दपटहान् गणाः शङ्खास्तथा परे मृदङ्गाश्च तथैवान्ये तस्मिन् युद्धमहोत्सवे ततो देवी त्रिशूलेन गदया शक्तिवृष्टिभिः खड्गादिभिश्च शतशो निजघानमहासुरान् पातयामास जैवान्यान् घण्टास्वनविमोहितान् असुरान् भुवि पाशेन बद्ध्वा चान्यानकर्षयल् केचिद्विधा कृतास्तीक्ष्णैः खड्गपातैस्तथा परे विपोथिता निपातेन गदया भुवि शेरते वेमुश्च केचिद्रुधिरं मुसलेन भृशं हता केचिन्निपतिता भूमौ भिन्नाः शूलेन वक्षसि निराकृताः शरौघेण कृताः केचिद्रणाजिरे सेनानुकारिणः प्राणान्मुमुचुस्त्रिदशार्दनाः केषाञ्जिल्बाहवश्छिन्ना छिन्नग्रीवास्तथा परे शिरांसि पेतुरन्येषामन्ये मध्ये विदारिता विच्छिन्नजङ्घास्त्वपरे पेतुर्व्यां महासुरा एकबाह्वक्षिचरणा केचिद्देव्या द्विधा कृता छिन्नेऽपि जान्ये शिरसि पतिता पुनरुत्थिता कबन्धा युयुधुर्देव्या गृहीतपरमायुधा ननृदुश्चापरे तत्र युद्धे तूर्यलयाश्रिता कबन्धाश्छिन्नशिरसा खड्गशक्तृष्टिपाणया तिष्ठतिष्ठेति भाषन्दो देवी मन्ये महासुरा पातितैः रथनागाश्वैरसुरैश्च वसुन्धरा अगम्यासा भवल्तत्र यत्राभूल्समहारणा शोणितौघा महानद्य सद्यस्तत्र विसुश्रुवु मध्ये जासुरसैन्यस्य वारणासुरवाजिनां क्षणेन तन्महासैन्यमसुराणां तथाम्बिका
നിന്നേക്ഷയം യഥാവന്നി സ്ത്രിമദാരു മഹാജയം സച സിംഹോ മഹാനാദമുത്സൃജ്യൻ ധുതകേസര ശരീരേഭ്യോമരാരീണാമസൂനിവ വിചിന്വതി ദേവ്യാഗണൈശ്ച തൈസ്തത്ര കൃതം യുദ്ധം തഥാ സുരൈഃ യഥൈനാം തുഷ്ടുവുർദേവാഃ പുഷ്പവൃഷ്ടിമുജോ ദിവി ഇതി ശ്രീ മാർക്കണ്ഡേയ പുരാണേ സാവർണികേ മന്വന്തരേ ദേവീ മാഹാത്മ്യേ മഹിഷാസുരസൈന്യവധോ നാമ ദ്വിതീയോധ്യായ ഓം ശ്രീ മഹാദേവ്യൈ നമ. അഥ തൃതീയോധ്യായ മഹിഷാസുരവധ. ഋഷിരുവാച നിഹന്യമാനം തത്സൈന്യമവലോക്യ മഹാസുര സേനാനീശ്ചിക്ഷുര കോപാദ്യയൌ യോദ്ധുമഥാംബികാം സ ദേവീം ശരവരിഷേണ വവരിഷസമരേ സുര യഥാമേരുഗിരേ ശൃംഗം തോയവരിഷേണ തോയദ തസ്യ ഛിത്വാ തതോ ദേവീ ലീലയൈവ ശരോൽക്കരാൻ ജഘാനതുരഗാൻ ബാണൈര്യന്താരം ചൈവ വാജിനാം ചിച്ഛേദ ച ധനുഃ സദ്യോ ധ്വജം ചാതിസമുച്ഛ്രിതം വിവ്യാധ ചൈവ ഗാത്രേഷു ഛിന്നധന്വാനമാശുഗൈഃ സ ഛിന്നധന്വാ വിരഥോ ഹതാശ്വോ ഹതസാരഥി അഭ്യധാവതതാം ദേവീം ഖഡ്ഗചർമ്മധരോസുര സിംഹമാഹത്യ ഖഡ്ഗേന തീക്ഷ്ണധാരേണ മൂർധനി ആജഘാന ഭുജേ സവ്യേ ദേവീമപ്യതി വേഗവാൻ തസ്യാ ഖഡ്ഗോ ഭുജം പ്രാപ്യ പഫാല നൃപനന്ദന തഥോ ജഗ്രാഹശൂലം സ കോപാദരുണലോചന ചിക്ഷേപ ച തതസ്തത്തു ഭദ്രകാള്യാം മഹാസുര ജാജ്വല്യമാനം തേജോഭീരവിബിംബമിവാംബരാൽ ദൃഷ്ട്വാ തദാ പതച്ഛൂലം ദേവീ ശൂലമമുഞ്ചത തേന തച്ഛ തഥാ നീതം ശൂലം സ ച മഹാസുര ഹതേ തസ്മിൻ മഹാവീര്യേ മഹിഷസ്യ ച മൂപതൌ ആജഗാമഗജാരൂഢ ചാമരസ്ത്രിദശാർദ്ദന സോപി ശക്തിം മുമോചാഥ ദേവ്യാസ്താമംബികാദ്രുതം ഹുംഗാരാഭിഹതാം ഭൂമൌ പാതയാമാസ നിഷ്പ്രഭാം ഭഗ്നാം ശക്തിം നിപതിതാം ദൃഷ്ട്വാ ക്രോധസമന്വിത ചിക്ഷേപ ചാമരശൂലം ബാണൈസ്തദപി സാച്ഛിനൽ തതഃ സിംഹസമുൽപത്യ ഗജകുംഭാന്തരസ്ഥിത ബാഹുയുദ്ധേന യുയുധേ തേനോശ്ചൈസ്ത്രിദശാരിണ യുദ്ധമാനൌ തതസ്തൗ തു തസ്മാന്നാഗാന്മഹീം ഗതൌ യുയുധാതേതി സംരബ്ധൌ പ്രഹാരൈരതിദാരുണൈഃ തതോ വേഗാൽഖമുൽപത്യ നിപത്യ ച മൃഗാരിണ കരപ്രഹാരേണ ശിരശ്ചാമരസ്യ പൃഥക്കൃതം ഉദഗ്രശ്ചരണേ ദേവ്യാ ശിലാവൃക്ഷാദിഭിർഹത ദന്തമുഷ്ടിതലൈശ്ചൈവ കരാളശ്ച നിപാതിത ദേവീ ക്രുദ്ധാ ഗദാപാതൈശ്ചൂർണയാമാസ ചോദ്ധതം ബാഷ്കളം ഭിന്ദിപാലേന ബാണൈസ്താമ്രം തഥാന്ധകം ഉഗ്രാസ്യമുഗ്രവീര്യം ച തഥൈവ ച മഹാഹനും ത്രിനേത്രാ ച ത്രിശൂലേന ജഘാന പരമേശ്വരീ ബിഡാലസ്യാസിനാകായാൽപാതയാമാസ വൈ ശിര ദുർധരം ദുർമുഖം ചോഭൗ ശരേർനിന്യേയമക്ഷയം ഹേവം സംക്ഷീയമാണേതു സ്വസൈന്യേ മഹിഷാസുര മാഹിഷേണ സ്വരൂപേണ ത്രാസയാമാസ താൻഗണാൻ കാംശ്ചിത്തുണ്ടപ്രഹാരേണ ഖുരക്ഷേപൈസ്തഥാ പരാൻ ലാംകുലതാടിതാംശ്ചാന്യാൻ ശൃംഗാഭ്യാം ച വിദാരിതാൻ വേഗേന കാംശ്ചിദപരാന്നാദേന ഭ്രമണേന ച നിശ്വാസപവനേനാന്യാൻ പാതയാമാസ ഭൂതലേ നിപാത്യ പ്രമഥാനീകമഭ്യധാവതസോസുര സിംഹം ഹന്തും മഹാദേവ്യാ കോപം ചക്രേ തതോംബിക സോപി കോപാൻ മഹാവീര്യ ഖുരക്ഷുണ്ണമഹീതല
ശൃംഗാഭ്യാം പർവതാനുച്ചാം ചിക്ഷേപചനനാദ ച വേഗഭ്രമണവിക്ഷുണ്ണാമഹീതസ്യ വ്യശീര്യത ലാംഗുലേനാഹതശ്ചാബ്ധി പ്ലാവയാമാസ സർവതാ ധുതശൃംഗവിഭിന്നാശ്ച ഖണ്ഡം ഖണ്ഡം യയുർഘനാ ശ്വാസാനിലാസ്താശ്ശതശോ നിപേതുർനഭസോചലാ ഇതി ക്രോധസമാധ്മാതമാപതന്തം മഹാസുരം ദൃഷ്ട്വാ സാ ചണ്ഡികാകോപം തദ്വധായ തദാകരോൽ സാക്ഷിപ്ത്വാ തസ്യ വൈപാശം തം ബബന്ധ മഹാസുരം തത്യാജമാഹിഷം രൂപം സോബിബദ്ധോ മഹാമൃധേ തത സിംഹോ ഭവത്സദ്യോ യാവത്തസ്യാംബികാ ശിര ഛിനത്തിതാവൽ പുരുഷ ഖഡ്ഗപാണിരദൃശ്യത തത ഏവാശുപുരുഷം ദേവീ ചിച്ഛേദസായകൈ തം ഖഡ്ഗചർമ്മണാ സാർദ്ധം തത സോഭൂന്മഹാഗജ കരേണ ച മഹാസിംഹം തം ചകർഷജഗർജജ കർഷദസ്തുകരം ദേവീ ഖഡ്ഗേന നിരകൃന്ദത തതോ മഹാസുരോ ഭൂയോ മാഹിഷം വപുരാ സ്ഥിത തഥൈവ ക്ഷോഭയാമാസ ത്രൈലോക്യം സചരാചരം തതഃ ക്രുദ്ധാഞ്ജഗന്മാതാ ചണ്ഡികാപാനമുത്തമം പപൗ പുനഃ പുനശ്ചൈവ ജഹാസാരുണലോചന നനർദജാസുരഃ സോപി ബലവീര്യമദോദ്ധത വിഷാണാഭ്യാം ചിക്ഷേപ ചണ്ഡികാം പ്രതിഭൂധരാൻ സാ ച താൻ പ്രഹിതാംസ്തേന ചൂർണയന്തീ ശരോൽക്കരൈ ഉവാചതം മദോദ്ധൂതമുഖരാഗാകുലാക്ഷരം ശ്രീദേവി വാച ഗർജഗർജക്ഷണം മൂഢ മധുയാവൽപിബാമ്യഹം മയാ ത്വയി ഹതേത്രൈവ ഗർജിഷ്യന്ത്യാശുദേവത ഋഷിരുവാച ഏവമുക്ത്വാ സമുൽപത്യ സാരൂഢാതം മഹാസുരം പാദേന്യാക്രമ്യ കണ്ഠേ ച ശൂലേനൈനമതാടയൽ തതഃ സോപി പദാക്രാന്തസ്തയാ നിജമുഖാത്തദ അർദ്ധനിഷ്ക്രാന്ത ഏവാദിദേവ്യാവീര്യേണ സംവൃത അർദ്ധനിഷ്ക്രാന്ത ഏവാസൌ യുദ്ധ്യമാനോ മഹാസുര തയാ മഹാസിനാ ദേവ്യാ ശിരച്ഛിത്വാ നിപാതിത തതോ ഹാഹാകൃതം സർവം ദൈത്യസൈന്യം നനാശതൽ പ്രഹരിഷം ജപരം ജഗ്മു സകലാ ദേവതാഗണാ തുഷ്ടുവുസ്താം സുരാദേവീം സഹ ദിവ്യൈർമഹർഷിഭി ജഗുർഗന്ധർവപതയോ നമൃദുശ്ചാപ്സരോ ഗണാ ഇതി ശ്രീമാർക്കണ്ഡേയപുരാണേ സാവർണികേ മന്വന്തരേ ദേവീമാഹാത്മ്യേ മഹിഷാസുരവധോ നാമ തൃതീയോധ്യായ ഓം ശ്രീ മഹാദേവ്യൈ നമ. അഥ ചതുർത്ഥോധ്യായ ശക്രാദികൃതദേവീസ്തുതി. ഋഷിരുവാച ശക്രാദയസുരഗണാ നിഹതേതി വീര്യേ തസ്മിൻ ദുരാത്മനി സുരാരിബലേ ച ദേവ്യാ താം തുഷ്ടുവു പ്രണതി നമ്രശിരോധരാം സാ വാഗ്ഭിഃ പ്രഹരിഷപുളഗോദ്ഗമചാരുദേഹാ ദേവ്യായയാ തതമിദം ജഗദാത്മശക്ത്യാ നിശേഷദേവഗണശക്തിസമൂഹമൂർത്യാ താമംബികാമഖിലദേവമഹർഷിപൂജ്യാം ഭക്ത്യാ നതാസ്മവിദധാതു ശുഭാനി സാനാ യസ്യാ പ്രഭാവമതുലം ഭഗവാനനന്ദോ ബ്രഹ്മാഹരശ്ച നഹി വക്തുമലം ബലം ച സാ ചണ്ഡികാഖിലജഗൽപരിപാലനായ നാശായ ചാശുഭഭയസ്യ മതിം കരോതു യാശ്രീ സ്വയം സുകൃതിനാം ഭവനേഷ്വലക്ഷ്മീ പാപാത്മനാം കൃതധിയാം ഹൃദയേഷു ബുദ്ധി ശ്രദ്ധാസതാം കുലജനപ്രഭവസ്യ ലജ്ജാ താം ത്വാം നതാസ്മ പരിപാലയ ദേവി വിശ്വം കിം വർണ്ണയാമ തവ രൂപമചിന്ത്യമേതൽ കിം ചാതിവീര്യമസുരക്ഷയകാരി ഭൂരി കിം ചാഹവേഷു ചരിതാനി തവാദിയാനി സർവേഷു ദേവ്യസുരദേവഗണാദികേഷു ഹേതുഃ സമസ്തജഗതാം ത്രിഗുണാപി ദോഷൈഃ നജ്ഞായസേ ഹരിഹരാദിഭിരപ്യപാര സർവാശ്രയാഖിലമിദം ജഗദംശഭൂതം ഹവ്യാകൃതാഹി പരമാ പ്രകൃതിസ്ത്വമാദ്യ
यस्या समस्त सुजता समुदीरणेन तृप्तिं प्रयाति सकलेषु मखेषु देवी स्वाहा शिवै पितृगणस्य च तृप्ति हेतु उच्चार्यसे त्वमत एव जनै स्वधा च या मुक्ति हेतुरविचिन्त्य महाव्रता त्वम् अभ्यस्यसे सुनियतेन्द्रियतत्त्वसारै मोक्षार्थिभिर्मुनिभिरस्तसमस्तदोषै विद्यासि सा भगवती परमाहि देवी शब्दात्मिका सुविमलर्ग्यजुषां निधानम् उद्गीधरम्यपदपाठवतां च साम्नां देवी त्रयी भगवती भवभावनाय वार्ता च सर्वजगदां परमार्तिहन्त्री मेधासि देवी विदिदाखिलशास्त्रसारा दुर्गासि दुर्गभवसागरनौरसङ्गा श्री कैडभारिहृदयैककृताधिवासा गौरित्वमेव शशिमौलिकृतप्रतिष्ठा ईषल्सहासममलं परिपूर्णचन्द्रबिम्बानुकारिकनकोत्तमकान्तिकान्तं हत्यद्भुतं प्रहृतमात्तरुषा तथापि वक्त्रं विलोक्य सहसा महिषासुरेण दृष्ट्वा तु देवि कुपितं भृगुडीकरालं उद्यल्शशाङ्कसदृशच्छवियन्न सद्य प्राणान्मुमोच महिषस्तदतीव चित्रं कैर्जीव्यते हि कुपितान्तकदर्शनेन देवि प्रसीद परमा भवती भवाय सद्यो विनाशयसि को भवती कुलानि विज्ञातमेतदधुनैव यदस्तमेतन्नीतं बलं सुविपुलं महिषासुरस्य ते सम्मता जनपदेषु धनानि तेषां तेषां यशांसि न च सीददि धर्मवर्ग धन्यास्त एव निभृदात्मजभृत्यदारा येषां सदाभ्युदयदा भवती प्रसन्ना धर्म्याणि देवि सकलानि सदैव कर्माण्यत्यादृतः प्रतिदिनं सुकृतीकरोति स्वर्गं प्रयाति च ततो भवती प्रसादाल् लोकत्रयेऽपि फलदा ननु देवि तेन दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तो स्वस्थै स्मृता मतिमतीव शुभां ददासि दारिद्र्यदुःखभयहारिणिका त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता येभिर्हतैर्जगदुभैति सुखं तथैते कुर्वन्तु नाम नरकाय चिराय पापं सङ्ग्राममृत्युमधिगम्य दिवं प्रयान्तु मत्वेति नूनमहितान् विनिहंसि देवि दृष्ट्वैव किं न भवती प्रकरोति भस्म सर्वासुरानरिषु यल्प्रहिणोषि शस्त्रं लोकान् प्रयान्तुरिपवोऽपि हि शस्त्रभूताः इत्थं मतिर्भवति ते श्वहितेषु साध्वी खड्गप्रभानिकरविस्फुरणैस्तथोग्रैः शूलाग्रकान्तिनिवहेन दृशोऽसुराणां यन्नागदा विलयमंशुमदिन्दुखण्डयोग्याननं तव विलोकयतां तदेतल् दुर्वृत्तवृत्तशमनं तव देवि शीलं चूपं तथैददविचिन्त्यमतुल्यमन्यै वीर्यं जहन्दृहृतदेवपराक्रमाणां वैरिष्वभिः प्रकटितैव दयात्वयेत्थं केनोपमा भवतु तेऽस्य पराक्रमस्य रूपं च शत्रुभयकार्यधिहारि कुत्र चित्ते कृपा समरनिष्ठुरता च दृष्टा त्वय्येव देवि वरदे भुवनत्रयेऽपि त्रैलोक्यमेतदखिलं रिपुनाशनेन त्रातं त्वया समरमूर्धनि तेऽपि हत्वा नीतादिवं रिपुगणाभयमप्यपास्तम् अस्माकमुन्मदसुरारिभवं नमस्ते शूलेन पाहि नो देवि पाहि खड्गेन जाम्बिगे घण्टास्वनेन नः पाहि चापज्यानिस्वनेन च प्राच्यां रक्षप्रतीच्यां च चण्डिगे रक्षदक्षिणे ब्राह्मणेनात्मशूलस्य उत्तरस्यां तथेश्वरी सौम्यानि यानि रूपाणि त्रैलोक्ये विचरन्ति ते यानि चात्यन्तघोराणि तैरक्षास्मांस्तथा भुवम् खड्गशूलगदादीनि यानि चास्त्राणि तेऽम्बिके करपल्लवसङ्गीनि तैरस्मान् रक्ष सर्वदा ऋषिरुवाच एवं स्तुतासुरैर्दिव्यैः कुसुमैर्नन्दनोद्भवैः अर्चितां जगदां धात्री
तथा गन्धानुलेपनैः भक्त्या समस्त्रैः स्त्रिदशैर्दिव्यैर्धूपैः सुधूपिता प्राह प्रसादसुमुखी समस्तान् प्रणतान् सुरान् श्रीदेवी वाजा व्रियतां त्रिदशाः सर्वे यदस्मत्तोऽभिवाञ्छितं देवा ऊचु भगवत्या कृतं सर्वं न किञ्चिदवशिष्यते ह्यदयं निहतः शत्रुरस्माकं महिषासुरा यदि वापि वरो देयस्त्वयास्माकं महेश्वरी संस्मृता संस्मृता त्वं नो हिंसेथा परमापदा यश्च मर्त्यस्तवैरेभिस्त्वां स्तोष्यत्यमलानने तस्य वित्तर्थिविभवैः धनदारादिसम्पदां वृद्धयेऽस्मल्प्रसन्ना त्वं भवेथा सर्वदाम्बिके ऋषिरुवाच इति प्रसादिदा देवैर्जगतोऽर्थे तथात्मना तथेत्युक्त्वा भद्रकाळी बभूवान्तर्हिता नृपा इत्येतल्कथितं भूपा सम्भूता सा यथा पुरा देवी देवशरीरेभ्यो जगत्त्रयहितैषिणी पुनश्च गौरी देहाल्सा समुद्भूता यथा भवल् वथाय दुष्टदैत्यानां तथा शुम्भनिशुम्भयो रक्षणाय च लोकानां देवानामुपकारिणी तल्श्रुणुष्वमयाख्यातं यथावल्कथयामि ते इति श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवीमाहात्म्ये शक्रादिकृतदेवी स्तुतिर्नाम चतुर्थोऽध्याय ॐ श्रीमहादेव्यै नमः। अथ पञ्चमोऽध्याय देवीदूतसंवाद। ऋषिरुवाच पुरा शुम्भनिशुम्भाभ्यामसुराभ्यां शचीपते त्रैलोक्यं यज्ञभागाश्च हृतामदबलाश्रयाल् तावेव सूच्यतां तद्वदधिकारं तथैन्दवं कौबेरमथयाम्यं च चक्राते वरुणस्य च तावेव पवनर्धिं च चक्रतुर्वह्निकर्म च ततो देवा विनिर्धूता भ्रष्टराज्या पराजिता हृताधिकारास्त्रिदशास्ताभ्यां सर्वे निराकृता महासुराभ्यां तां देवीं संस्मरन्त्यपराजितां तयास्माकं वरो दत्तो यथा वल्सुस्मृताखिला भवतां नाशयिष्यामि तत्क्षणाल्परमापदा इति कृत्वा मतिं देवा हिमवन्दं नगेश्वरं जग्मुस्तत्र ततो देवीं विष्णुमायां प्रदुष्टुः देवा ऊचु नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणतास्मतां रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्र्यै नमो नमः ज्योत्स्नायै चेन्द्ररूपिण्यै सुखायै सततं नमः कल्याण्यै प्रणतावृद्ध्यै सिद्ध्यै कूर्म्यै नमो नमः नैरृत्यां भूभृतां लक्ष्म्यै शर्वाण्यै ते नमो नमः दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः अतिसौम्यादिरौद्रायै हतास्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिदा नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः
या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु क्षान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः इन्द्रियाणामधिष्ठात्री भूतानामखिलेषु या भूतेषु सततं तस्यै व्याप्त्यै देव्यै नमो नमः चिदिरूपेण या कृत्स्नमेतद्वाप्यस्थिता जगल् नमस्तस्यै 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 नमो नमः स्तुतासुरैः पूर्वमभीष्टसंश्रयाल् तथा सुरेन्द्रेण दिनेषु सेविता करोतु सा नः शुभहेतुरीश्वरी शुभानि भद्राण्यभिहन्तु चापद या साम्प्रतं चोद्धत दैत्यतापि दैः अस्माभिरीशा च सुरैर्नमस्यते या च स्मृता तल्क्षणमेव हन्ति नः सर्वापदो भक्तिविनम्रमूर्तिभिः ऋषिरुवाच एवं स्तवादियुक्तानां देवानां तत्र पार्वती स्नातुमभ्याययौतो ये जाह्नव्या नृपनन्दना सा ब्रवीत्तान् सुरान् सुभृद्भवद्भिस्तूयतेऽत्रका शरीरकोशतश्चास्या समुद्भूता ब्रवीच्छिवा स्तोत्रं ममेदल् क्रियते शुम्भदैत्यनिराकृतैः देवैः समेतैः समरे निशुम्भेन पराजितैः शरीरकोशाद्यत्तस्या पार्वत्या निःसृताम्बिका कौशिकीति समस्तेषु ततो लोकेषु गीयते तस्यां विनिर्गतायां तु कृष्णा भूल्सापि पार्वती कालिकेति समाख्याता हिमाचलकृताश्रया ततोऽम्बिकाम्बरं रूपं बिभ्राणं सुमनोहरम् ददर्शचण्डो मुण्डश्च भृत्यौ शुम्भनिशुम्भयोः ताभ्यां शुम्भाय चाख्याता सातीव सुमनोहरा काप्यास्ते स्त्रीमहाराज भासयन्ती हिमाचलं नैव तादृक्क्वचिद्रूपं दृष्टं केनचिदुत्तमं ज्ञायतां काप्यसौ देवी गृह्यतां चासुरेश्वरा स्त्रीरत्नमति चार्वङ्गी द्योतयन्ती दिशस्त्विषा सा तु तिष्ठति दैत्येन्द्र तां भवान् द्रष्टुमर्हति
यानि रत्नानि मणयोगजाश्वादीनि वै प्रभो त्रैलोक्ये तु समस्तानि साम्रतं भान्ति ते गृहे ऐरावतः समानीतो गजरत्नं पुरन्दराल् पारिजाततरुश्चायं तथैवोच्चैश्रवाहया विमानं हंससंयुक्तमेतत्तिष्ठति तेऽङ्गणे रत्नभूतमिहानीदं यदासीद्वेधसोद्भुतम् निधिरेष महापद्मा समानीतो धनेश्वराल् किञ्जल्किनीं ददौ चाब्धिर्मालामम्लानपङ्कजां छत्रं ते वारुणं गेहे काञ्जनस्रावि तिष्ठति तथायं स्यन्दनवरो यः पुरासील् प्रजापते मृत्योरुल्क्रान्तिदा नाम शक्तिरीशत्वया हृता पाशः सलिलराजस्य भ्रातुस्तव परिग्रहे निशुम्भस्याब्धिजाताश्च समस्ता रत्नजातया वह्निश्चापि ददौ तुभ्यमग्निशौचे च वाससि एवं दैत्येन्द्ररत्नानि समस्तान्याहृतानि ते स्त्रीरत्नमेषा कल्याणी त्वया कस्मान्न गृह्यते ऋषिरुवाच निशम्येति वचः शुम्भ स तदा चण्डमुण्डयोः प्रेषयामास सुग्रीवं दूतं देव्या महासुरम् इति चेति च वक्तव्या सा गत्वा वचनान् मम यथा चाभ्येति संवृत्या तथा कार्यं त्वया लघु स तत्र गत्वा यत्रास्ते शैलोद्देशेति शोभने सा देवी तां ततः प्राह श्लक्ष्णं मधुरया गिरा दूत उवाच देवी दैत्येश्वरशुम्भस्त्रैलोक्ये परमेश्वर दूतोऽहं प्रेषितस्तेन त्वत्सकाशमिहागता हव्याहताज्ञसर्वासु यः सदा देवयोनिषु निर्जिताखिलदैत्यारि स यदाह शृणुष्वतल् मम त्रैलोक्यमखिलं मम देवावशानुगाः यज्ञभागानहं सर्वानुपास्यामि पृथक् पृथक् त्रैलोक्ये वररत्नानि मम वश्यान्यशेषता तथैव गजरत्नं च हृतं देवेन्द्रवाहनम् क्षीरोदमथनोद्भूतम् अश्वरत्नं ममामरैः उच्चैः श्रवससज्ञं तल् प्रणिपत्य समर्पितं यानि चान्यानि देवेषु गन्धर्वेषु उरगेषु च रत्नभूतानि भूतानि तानि मय्येव शोभने स्त्रीरत्नभूतां त्वां देवि लोके मन्यामहे वयं सा त्वमस्मानुपागच्छ यतो रत्नभुजो वयम् मां वा ममानुजं वापि निशुम्भमुरुविक्रमं भजत्वं चञ्चलापाङ्गि रत्नभूतासि वय्यता परमैश्वर्यमतुलं प्राप्स्यसे मल्परिग्रहाल् एतद्बुद्ध्या समालोच्य मल्परिग्रहतां व्रज ऋषिरुवाच इत्युक्त्वा सा तदा देवी गम्भीरान्तस्मिता जगौ दुर्गा भगवती भद्रा येतं धार्यते जगल् श्रीदेवि वाच सत्यमुक्तं त्वया नात्र मिथ्या किञ्चित्त्वयोदिदं त्रैलोक्याधिपतिशुम्भो निशुम्भश्चापि तादृशा किन्त्वत्र यल्प्रतिज्ञातं मिथ्या तल्क्रियते कथं श्रूयतामल्पबुद्धित्वाल्प्रतिज्ञाया कृता पुरा यो मां जयति सङ्ग्रामे यो मे दर्पं व्यपोहति यो मे प्रतिबलो लोके समे भर्ता भविष्यति तदा गच्छतु शुम्भोऽत्र निशुम्भो वा महासुर मां जित्वा किं चिरेणात्र पाणिं गृह्णातु मे लघु दूत उवाच अवलिप्तासि मैवं त्वं देवि ब्रूहि ममाग्रता त्रैलोक्ये कः पुमांस्तिष्ठेदग्रे शुम्भनिशुम्भयो अन्येषामपि दैत्यानां सर्वे देवा न वैयुधि तिष्ठन्ति सम्मुखे देवी किं पुनः स्त्रीत्वमेकिका इन्द्राद्याः सकला देवास्तस्थुर्येषां न संयुगे शुम्भादीनां कथं तेषां स्त्री प्रयास्यसि सम्मुखं सात्वं गच्छमयैवोक्ता पार्श्वं शुम्भनिशुम्भयो केशाकर्षणनिर्धूत गौरवामागमिष्यसि
श्रीदेव्युवाच एवमेतद्बलिशुम्भो निशुम्भश्चादिवीर्यवान् किं करोमि प्रतिज्ञामे यदनालोचिता पुरा सत्वं गच्छमयैवोक्तं यदेतत्सर्वमादृता तदा चक्ष्वासुरेन्द्राय स च युक्तं करोतु यल् इति श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवीमाहात्म्ये देवीदूतसंवादो नाम पञ्चमोऽध्याय ओं श्रीमहादेव्यै नमः। अथ षष्ठोऽध्याय धूम्रलोचनवध ऋषिरुवाच इत्याकर्ण्यवचो देव्या सदूतो मृषपूरिता समाचष्ट समागम्य दैत्यराजाय विस्तराल् तस्य दूतस्य तद्वाक्यमाकर्ण्यासुरराट्तता सक्रोधः प्राह दैत्यानामधिपं धूम्रलोचनं हे धूम्रलोचनाशुत्वं स्वसैन्यपरिवारिता तामानयबलादुष्टां केशागर्षणविह्वलां तल्परित्राणदः कश्चिद्यदिवोत्तिष्ठते परा स हन्तव्योमरो वापि यक्षो गन्धर्व एव वा ऋषिरुवाच तेनाज्ञप्तस्ततः शीघ्रं स दैत्यो धूम्रलोचन वृतः षष्ट्या सहस्राणामसुराणां द्रुतं ययौ स दृष्ट्वा तां ततो देवीं तुहिनाचलसंस्थितां जगादोच्चैः प्रयाहीदि मूलं शुम्भनिशुम्भयो न चेल्प्रीत्याद्य भवति मत्भर्तारमुपैष्यति ततो बलान्नयाम्यद्य केशाकर्षणविह्वलां श्रीदेव्युवाच दैत्येश्वरेण प्रहितो बलवान् बलसंवृता बलान्नयसि मामेवं ततः किं ते करोम्यहं ऋषिरुवाच इत्युक्तः सोऽभ्यथावत्तामसुरो धूम्रलोचन हुङ्गारेणैव तं भस्म सा चकाराम्बिका तथा अथ क्रुद्धं महासैन्यमसुराणां तथाम्बिका ववृषसायकैस्तीक्ष्णैस्तथा शक्तिपरश्वथैः ततो धुतसटः कोपाल् कृत्वा नादं सुभैरवं पपातासुरसेनायां सिंहो देव्या स्ववाहन कांश्चिल्करप्रहारेण दैत्यानास्येन चापरान् आक्रान्त्या चाधरेणान्यान् जघानसमहासुरान् केषाञ्जिल्पाडयामास नखैः कोष्ठानि केसरी तथा तलप्रहारेण शिरांसि कृतवान् पृथक् विच्छिन्नबाहुशिरसा कृतास्तेन तथा परे पपौ च रुधिरं कोष्ठादन्येषां धुतकेसरा क्षणेन तद्बलं सर्वं क्षयं नीतं महात्मना तेन केसरिणा देव्या वाहनेनातिगोपिनां श्रुत्वा तमसुरं देव्या निहतं धूम्रलोचनं बलञ्जक्षयितं गृल्स्तं देवी केसरिणा तथा चुकोपदैत्याधिपति शुम्भः प्रस्फुरिताधरा आज्ञापयामास च तौ चण्डमुण्डौ महासुरौ हे चण्ड हे मुण्ड बलैर्बहुभिः परिवारितौ तत्र गच्छत गत्वा च सा समानीयतां लघु केशेष्वाकृष्य बद्ध्वा वा यदि वः संशयो युधि तदा शेषायुधैः सर्वैरसुरैर्विनिहन्यतां तस्यां हतायां दुष्टायां सिंहे च विनिपातिते शीघ्रमागम्यतां बद्ध्वा गृहीत्वा तामथाम्बिकाम् इति श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवीमाहात्म्ये धूम्रलोचनवधो नाम षष्ठोऽध्याय ॐ श्रीमहादेव्यै नमः। अथ सप्तमोऽध्याय चण्डमुण्डासुरवध ऋषिरुवाच आज्ञप्तास्ते ततो दैत्याश्चण्डमुण्डपुरोगमाः चतुरङ्गबलोपेता ययुरभ्युद्यतायुधाः दिदृशुस्ते ततो देवीमीषद्धासां व्यवस्थितां सिंहस्योपरि शैलेन्द्र शृङ्गे महति काञ्जने ते दृष्ट्वा तां समादातुमुद्यमं चक्रुरुद्यताः
आकृष्टचापासिधरास्तथान्ये तल्समीपगा ततः कोपं चकारोच्चैरम्बिका तानरीन् प्रति कोपेन चास्यावदनम् अशीवर्णमभूत्तदा भृगुडीकुटिलाल् तस्या ललाटफलकादृतम् कालीकरालवदना विनिष्क्रान्दासिपाशिनी विचित्रखट्वाङ्गधरा नरमाला विभूषणा द्वीपिचर्मपरिधाना शुष्कमांसातिभैरवा अतिविस्तारवदना जिह्वालनभीषणा निमग्नारक्तनयना नादा पूरिददिङ्मुखा सा वेगेनाभिपदिदा घातयन्ती महासुरान् सैन्ये तत्र सुरारीणामभक्षयत तद्बलम् पार्ष्णिग्राहाङ्गुशग्राहि योधखण्डा समन्वितान् समादायैकहस्तेन मुखे चिक्षेपवारणान् तथैव योद्धं दुरगैरथं सारथिना सह निक्षिप्य वक्त्रे दशनैश्चर्वयन्त्यतिभैरवम् एकं जग्राहकेशेषु ग्रीवायामथ चापरम् पादेनाक्रम्य जैवान्यमुरसान्यमपोथयल् तैर्मुक्तानि च शस्त्राणि महास्त्राणि तथा सुरैः मुखेन जग्राहरुषा दशनैर्मथितान्यपि बलिना तद्बलं सर्वमसुराणां दुरात्मनां ममर्दा भक्षयच्चान्यानन्यांश्चाताडयल् तथा हसिना निहताः केजिल् केजिल् खट्वाङ्गताडिताः जग्मुर्विनाशमसुरा दन्दाग्राभिहतास्तथा क्षणेन तद्बलं सर्वमसुराणां निपातितं दृष्ट्वा चण्डोऽभिदुद्राव तां कालीमतिभीषणां शरवैरिषैर्महाभीमैर्भीमाक्षीं तां महासुरा छादयामास चक्रैश्च मुण्डः क्षिप्तैः सहस्रशा तानि चक्राण्यनेकानि विषमानानि तन्मुखं बभुज्यथार्कबिम्बानि सुबहूनि घनोदरं ततो जहासातिरुषा भीमं भैरवनादिनी कालीकरालवक्त्रान्तर्दुर्दशर्दशनोज्ज्वला उत्थाय च महासिंहं देवी चण्डमधावता गृहीत्वा चास्य केशेषु शिरस्तेनासिनाच्छिनल् अथ मुण्डोऽभ्यधावल्तां दृष्ट्वा चण्डं निपातितं तमप्यपातयल् भूमौ सा खड्गाभिहतं मृषां हतशेषं ततः सैन्यं दृष्ट्वा चण्डं निपातितं मुण्डञ्जत्सु महावीर्यं दिशोभेजे भयातुरं शिरश्चण्डस्य काळी च गृहीत्वा मुण्डमेव च प्राहः प्रचण्डाट्टः समिश्रमभ्येत्य चण्डिकां मया तवात्रोपहृतौ चण्डमुण्डौ महापशु युद्धयज्ञे स्वयं शुम्भं निशुम्भं च हनिष्यसि ऋषिर्वाच तावानीतौ ततो दृष्ट्वा चण्डमुण्डौ महासुरौ उवाच गाळीं कल्याणी ललितं चण्डिकावच ह्यस्माच्चण्डं च मुण्डं च गृहीत्वा त्वमुपागता चामुण्डेति ततो लोके ख्याता देवी भविष्यसि इति श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवीमाहात्म्ये चण्डमुण्डासुरवधो नाम सप्तमोऽध्याय ॐ श्रीमहादेव्यै नमः। अथ अष्टमोऽध्याय रक्तबीजवध ऋषिरुवाच चण्डे च निहते दैत्ये मुण्डे च विनिपातिते बहुलेषु च सैन्येषु क्षयितेष्वसुरेश्वर ततः कोपपराधीनचेताः शुम्भः प्रतापवान् उद्योगं सर्वसैन्यानां दैत्यानामादिदेशः अद्य सर्वबलैर्दैत्याः षडशीतिरुदायुधाः कम्बूनां चतुराशीतिर्निद्यान्दुस्वबलैर्वृताः कोटिवीर्याणि पञ्चाशदसुराणां कुलानि वै शतं कुलानि धूम्राणां निर्गच्छन्तु ममाज्ञया कालगादौर्हृदा मौर्याः कालकेयास्तथा सुराः युद्धाय सज्जा निद्यान्दु
आज्ञया त्वरिता मम इत्याज्ञाप्यासुरपति शुम्भो भैरवशासन निर्जगाम महासैन्य सहस्रैर्बहुभिर्वृता आयान्दं चण्डिका दृष्ट्वा तत्सैन्यमतिभीषणं द्यास्वनैः पूरयामास धरणी गगनान्तरं ततः सिंहो महानादमतीव कृतवान् नृप घण्टास्वनेन तन्नादमम्बिका चोपबृंहयल् धनुर्ज्या सिंहघण्टानां नादापूरितदिङ्मुखा निनादैर्भीषणैः काळी जिज्ञे विस्तारितानना तन्निनादमुपश्रुत्य दैत्यसैन्यश्चतुर्दिशं देवी सिंहस्तथा काळी सरोषैः परिवारिता एतस्मिन्नन्तरे भूप विनाशाय सुरद्विषां भवायामरसिंहानामतिवीर्यबलान्विता ब्रह्मेशगुहविष्णूनां तथैवेन्द्रस्य शक्तया शरीरेभ्यो विनिष्क्रम्य तद्रूपैश्चण्डिकां ययु यस्य देवस्य यद्रूपं यथाभूषणवाहनं तद्वदेव हिदल्शक्तिरसुरान् योद्धुमाययौ हंसयुक्तविमानाग्रे साक्षसूत्रकमण्डलु आयाता ब्रह्मणशक्तिर्ब्रह्माणि साभिधीयते माहेश्वरी वृषारूढा त्रिशूलवरधारिणी महाहिवलया प्राप्ता चंद्ररेखा विभूषणा कौमारी शक्तिहस्ता च मयूरवरवाहना योद्धुमभ्याययौ दैत्यानम्बिका गुहरूपिणी तथैव वैष्णवी शक्तिर्गरुडोपरि संस्थिता शङ्खचक्रगदाशार्ङ्ग खड्गहस्त्याभ्युपाययौ यज्ञवाराहमतुलं रूपं या बिभ्रतो हरे शक्तिसाप्याययौ तत्र वाराहीं बिभ्रदीतनु नारसिंही नृसिंहस्य बिभ्रदी सदृशं वपु प्राप्ता तत्र सडाक्षेप क्षिप्तनक्षत्रसंहति वज्रहस्ता तथैवैन्द्री गजराजोपरिस्थिता प्राप्ता सहस्रनयना यथाशक्रस्तथैव सा ततः परिवृतस्ताभिरीशानो देवशक्तिभिः हन्यन्दामसुरा शीघ्रं मम प्रीत्याह चण्डिकां ततो देवी शरीराल्तु विनिष्क्रान्तातिभीषणा चण्डिका शक्तिरत्युग्रा शिवाशतनिनादिनी सा चाह धूम्रजटिलमीशानमपराजिता दूतत्वं गच्छ भगवन् पार्श्वं शुम्भनिशुम्भयो ब्रूहि शुम्भं निशुम्भं च दानवावधिगर्विदौ ये चान्ये दानवास्तत्र युद्धाय समुपस्थिता त्रैलोक्यमिन्द्रो लभतां देवाः सन्दुहविर्भुजा यूयं प्रयातपातालं यदि जीवितुमिच्छथा बलावले पादथच्चेल् भवन्दो युद्धकाङ्क्षिणा तदा गच्छत तृप्यन्दु मच्छिवाः पिशितेन वा यतो नियुक्तो दौत्येन तया देव्या शिवः स्वयं शिवदूतीति लोकेऽस्मिन् स्ततः साख्यातिमागता तेऽपि श्रुत्वा वचो देव्याः सर्वाख्यातं महासुराः हमर्षा पूरिता जग्मुद्यतः कात्यायनी स्थिता ततः प्रथममेवाग्रे शरशक्तृष्टिवृष्टिभिः ववर्षुरुद्धतामर्षांस्तां देवीमरारया सा च तान् प्रहितान् बाणान् शूलशक्तिपरश्वथान् चिच्छेदलीलयात्मात धनुर्मुक्तैर्महेषुभिः तस्याग्रतस्तथा काळी शूलपातविदारितान् खट्वाङ्गपोथितांश्चान्यान् कुर्वती व्यजरत्तदा कमण्डलुजलाक्षेप हतवीर्यान् हतौ जसा ब्रह्माणि चागरोच्छत्रून् येन येन स्मधावति माहेश्वरी त्रिशूलेन तथा चक्रेण वैष्णवी दैत्यान्यघानकौमारी तथा शक्त्यादिकोपना ऐन्द्रीकुलिशपातेन शतशो दैत्यदानवाः पेतुर्विदारिता भूमौ रुधिरौघप्रवर्षिणा तुण्डप्रहारविध्वस्ता
दंष्ट्राग्र्यक्षतवक्षसा वाराहमूर्त्या नृपतंश्चक्रेण च विदारिता नखैर्विदारितांश्चान्यान् भक्षयन्ती महासुरान् नारसिंहीं च चाराजौ नादापूर्णदिगम्बरा चण्डाट्टहासैरसुरा शिवदूत्यभिदूषिता पे दुर्विदारिता भूमौ तांश्चखादाथ सा तदा इति मातृगणं क्रुद्धं मर्दयन्दं महासुरान् दृष्ट्वाभ्युपायैर्विविधैर्नेशुर्देवारिसैनिका पलायनपरान् दृष्ट्वा दैत्यान्मातृगणार्दिदान् योद्धुमभ्याययौ क्रुद्धो रक्तबीजो महासुरा रक्तबिन्दुर्यदा भूमौ पतत्यस्य शरीरता समुत्पतति मेदिन्या स्थल्प्रमाणो महासुरा युयुधे सगदा पाणिरिन्द्रशक्त्या महासुरा ततश्चैन्द्रीस्वज्रेण रक्तबीजमताडयल् कुलिशेना हतस्याशु बहुशुस्रावशोणितं समुत्तस्थुस्ततो योद्धास्तद्रूपातल्पराक्रमा यावन्तः पतितास्तस्य शरीराद्रक्तबिन्दवा तावन्तः पुरुषा जातास्तद्वीर्यबलविक्रमा ते चापि युयुधुस्तत्र पुरुषा रक्तसम्भवा समं मातृभिरत्युग्र शस्त्रपातातिभीषणं पुनश्च वज्रपातेन क्षतमस्य शिरो यदा ववाहरक्तं पुरुषास्ततो जाताः सहस्रशा वैष्णवी समरे जैनं चक्रेणाभिजघानः गदया ताडयामास हैन्द्रीतमसुरेश्वरं वैष्णवी चक्रभिन्नस्य रुधिरस्रावसम्भवैः सहस्रशो जगद्व्याप्तं तल्प्रमाणैर्महासुरैः शक्त्या जघानकौमारी वाराही च तथासिना माहेश्वरी त्रिशूलेन रक्तबीजं महासुरं स चापि गदया दैत्या सर्वा एवाहनल्पृथक् मातृः कोमसमाविष्टो रक्तबीजो महासुरा तस्याहतस्य बहुधा शक्तिशूलादिभिर्भुवि पपातयो वैरक्तौघस्तेनासञ्छशतोऽसुरा तैश्चासुरासृक्सम्भूतैरसुरैः सकलं जगल् व्याप्तमासील्ततो देव भयमाजिग्मुरुत्तमं तान् विषण्णान् सुरान् दृष्ट्वा चण्डिकाप्राह सत्वरा उवाच काळीं चामुण्डे विस्तीर्णावदनं कुरु मच्छस्त्रपातसम्भूतान् रक्तबिन्दून्महासुरान् रक्तबिन्दोः प्रतीच्छत्वं वक्त्रेणानेन वेगिता भक्षयन्ती चररणे तदुत्पन्नान्महासुरान् एवमेषः क्षयं दैत्य क्षीणरक्तो गमिष्यति भक्ष्यमाणास्त्वया चोग्र्या न चोल्पल्स्यन्ति चापरे इत्युक्त्वा तां ततो देवी शूलेनाभिजघानतं मुखेन काळीजगृहे रक्तबीजस्य शोणितं ततो सा वाजघानाथ गदया तत्र चण्डिकां न चास्या वेदनां चक्रे गदापातोल्पिकामपि तस्या हतस्य देहात्तु बहुशुस्रावशोणितं यतस्ततस्तद्वक्त्रेण चामुण्डा सम्प्रतीच्छति मुखे समुद्गदा येस्या रक्तपादान्महासुराः तांश्चखादाथ चामुण्डा पपौ तस्य च शोणितं देवीशूलेन वज्रेण बाणैरसिभिवृष्टिभिः जघानरक्तबीजं तं चामुण्डापीतशोणितं स पपातमहीपृष्ठे शस्त्रसङ्घसमाहता नीरक्तश्च महीपाल रक्तबीजो महासुरा ततस्ते हर्षमतुल अवापुस्त्रिदशा नृप हते मातृगणस्तस्मिन् ननर्ता शृङ्मदोद्धता इति श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवीमाहात्म्ये रक्तबीजवधो नाम अष्टमोऽध्याय ॐ श्रीमहादेव्यै नमः। Thank you.
अथ नवमोऽध्याय निशुम्भवध राजोवाच विचित्रमिदमाख्यातं भगवन् भवता मम देव्याश्चरितमाहात्म्यं रक्तबीजवधाश्रितं भूयश्चेच्छाम्यहं श्रोतुं रक्तबीजे निपातिते चकारशुम्भो यल्कर्म निशुम्भश्चातिकोपन ऋषिरुवाच चकारकोपमतुलं रक्तबीजे निपातिते शुम्भासुरो निशुम्भश्च हतेष्वन्येषु चाहवे हन्यमानं महासैन्यं विलोक्यामरिषमुद्वहन् अभ्यधावन् निशुम्भोऽथ मुख्यया सुरसेनया तस्याग्रदस्तथा पृष्ठे पार्श्वयोश्च महासुरा सन्दष्टौष्ठपुडा क्रुद्धा हन्तुं देवीमुपाययु आजगाम महावीर्य शुम्भोऽपि स्वबलैर्वृता निहन्तुं चण्डिकां कोपाल् कृत्वा युद्धं तु मातृभिः ततो युद्धमतीवासीद्देव्या शुम्भनिशुम्भयो शरवर्षमतीवोग्रं मेघयोरिव वर्षतो चिच्छेदांस्तां शरांस्ताभ्यां चण्डिकास्वशरोत्करैः ताडयामास चाङ्गेषु शस्त्रौघैरसुरेश्वरौ निशुम्भो निशितं खड्गं चर्मजादाय सुप्रभम् हताडयन्मूर्ध्नि सिंहं देव्यावाहनमुत्तमं ताडिदे वाहने देवी क्षुरः प्रेणासिमुत्तमं निशुम्भस्याशुचिच्छेद चर्मचाप्यष्टचन्द्रकं छिन्ने चर्मणि खड्गे च शक्तिं चिक्षेपसोऽसुरा तामप्यस्य द्विधा चक्रे चक्रेणाभिमुखागतां कोपाध्मातो निशुम्भोऽथ शूलं जग्राहदानव आयान्दं मुष्टिपादेन देवी तच्चाप्यचूर्णयल् आविध्याथगदां सोऽपि चिक्षेपचण्डिकां प्रति सापि देव्या त्रिशूलेन भिन्ना भस्मत्वमागता ततः परशुहस्तं तमायान्दं दैत्यपुङ्गवम् आहत्य देवी बाणौघैरपातयत भूतले तस्मिन्निपतिते भूमौ निशुम्भे भीमविक्रमे भ्रातर्यदीव संक्रुद्ध प्रययौ योद्धुमम्बिकां सरथस्तस्तथात्युच्चैर्गृहीतपरमायुधैः भुजैरष्टाभिरदुलै व्याप्याशेषं बभौ नभा तमायान्दं समालोक्य देवी शङ्घमवादयल् द्याशब्दं चापि धनुष चकारातीव दुःसहं पूरयामासककुभो निजघण्डास्वनेन च समस्तदैत्यसैन्यानां तेजोवधविधायिना ततः सिंहो महानादैस्त्याजितेभमहामदैः पूरयामासगगनं गां तथोपदिशो दश ततः काळी समुल्पत्य गगनं क्ष्मामदाडयल् कराभ्यां तन्निनादेन प्राक्स्वनास्ते तिरोहिताः अट्टाट्टहासमशिवं शिवदूती चकारः तैः शब्दैरसुरास्त्रेषु शुम्भः कोपं परं ययौ दुरात्मं स्तिष्ठतिष्ठेरि व्याजहाराम्बिका यदा तदा जयेत्यभिहितं देवैराकाशसंस्थितैः शुम्भेनागत्यया शक्तिर्मुक्ताज्वालातिभीषणा आयान्दीवह्निकूडाभा सा निरस्तामहोल्कया सिंहनादेन शुम्भस्य व्याप्तं लोकत्रयान्तरं निर्घातनिःस्वनो घोरो जितवानवनीपते शुम्भमुक्तान् शरान् देवी शुम्भस्तल्प्रहितान् शरान् चिच्छेदस्वशरैरुग्रैः शतशोऽथ सहस्रशः
ततः सा चण्डिका क्रुद्धा शूलेनाभिजघानतम् स तदाभिहतो भूमौ मूर्छितो निपपातः। ततो निशुम्भः सम्प्राप्य चेतनामात्तकार्मुका आजघानशरैर्देवीं कालीं केसरिणं तथा। पुनश्च कृत्वा बाहूनामयुतं दनुजेश्वर चक्रायुधेन दिदिजच्छादयामास चण्डिकां। ततो भगवती क्रुद्धा दुर्गा दुर्गार्तिनाशिनी चिच्छेदतानि चक्राणि स्वशरैः सायकांश्च तान्। ततो निशुम्भो वेगेन गदामादाय चण्डिकाम् अभ्यधावत वैहन्तुम् दैत्यसेना समावृता। तस्यापतत एवाशु गदां चिच्छेद चण्डिका खड्गेन शितधारेण स च शूलं समाददे। शूलहस्तं समायान्दं निशुम्भममरार्दनं हृदि विव्याधशूलेन वेगाविद्धेन चण्डिका। भिन्नस्य तस्य शूलेन हृदयान्निसृतोपर महाबलो महावीर्यस्तिष्ठेति पुरुषो वदन्। तस्य निष्क्रामतो देवी प्रहस्य स्वनवत्तत शिरश्चिच्छेदखड्गेन ततो सावपतद्भुवि। ततः सिंहश्चखादोग्र दंष्ट्राक्षुण्णशिरोधरान् असुरांस्तांस्तदा काली शिवदूती तथा परान्। कौमारी शक्तिनिर्भिन्ना केचिन्नेशुर्महासुरा ब्रह्माणी मन्त्रभूतेन तोयेनान्ये निराकृता। माहेश्वरी त्रिशूलेन भिन्ना पेतुस्तथा परे वाराही तुण्डघातेन केचिच्चूर्णीकृता भुवि। खण्डं खण्डं च चक्रेण वैष्णव्या दानवाः कृता वज्रेण चैन्द्रीहस्ताग्र विमुक्तेन तथा परे। केचिद्विनेशुरसुरा केचिन्नष्टा महाहवाल् भक्षिताश्चापरे काली शिवदूती मृगाधिपैः। इति श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवीमाहात्म्ये निशुम्भवधो नाम नवमोऽध्याय। ॐ श्रीमहादेव्यै नमः। अथ दशमोऽध्याय शुम्भवध ऋषिरुवाच। निशुम्भं निहतं दृष्ट्वा भ्रातरं प्राणसंमितं हन्यमानं बलं जैव शुम्भः क्रुद्धे ब्रवीद्वच। बलावलेपाद्दुष्टे त्वं मा दुर्गे गर्वमावह हन्यासां बलमाश्रित्य युध्यसेयातिमानिनि। श्रीदेव्युवाच। एकैवाहं जगद्यत्र द्वितीया का ममापरा पश्यैता दुष्टमय्येव विशन्द्यो मद्विभूतया। ततः समस्तास्ता देव्या ब्रह्माणी प्रमुखालयं तस्या देव्यास्तनौ जग्मुद् एकैवासीत्तदाम्बिका। श्रीदेव्युवाच। अहं विभूत्या बहुभिरिहरूपैर्यदा स्थिता तत्संहृतं मयैकैव तिष्ठाम्याजौ स्थिरो भव। ऋषिरुवाच। ततः प्रववृते युद्धं देव्या शुम्भस्य चोभयो पश्यतां सर्वदेवानां असुराणां च दारुणां शरवर्षैश्चितैः शस्त्रैः तथास्त्रैश्चैव दारुणैः। तयोर्युद्धमभूद्भूय सर्वलोकभयङ्करम्। दिव्यान्यस्त्राणि शतशो मुमुचेयान्यथाम्बिका बभज्ञतानि दैत्येन्द्र तल्प्रतीघातकर्तृभिः। मुक्तानि तेन चास्त्राणि दिव्यानि परमेश्वरी बभज्ञलीलयैवोग्र हुङ्गारोच्चारणादिभिः। ततः शरशतैर्देवीमाच्छादयतसोऽसुर
सापितल कुबिदा देवी धनुश्चिच्छेदचेषुभि छिन्ने धनुषि दैत्येन्द्रस्तथा शक्तिमथा ददे चिच्छेद देवी चक्रेण तामप्यस्य करे स्थितां ततः खड्गमुपादाय शतचंद्रं च भानुमल अभ्यधावततां देवीं दैत्यानामधिपेश्वरा तस्यापतत एवाशु खड्गं चिच्छेद चंडिका धनुर्मुक्रैश्चितैर्बाणैश्चर्मचार्ककरामलं हताश्वस तदा दैत्या छिन्नधन्वा विसारथि जग्राहमुद्गरं घोरमम्बिकानिधनोद्यता चिच्छेदापततस्तस्य मुद्गरं निशितैश्वरैः तथापि सोऽभ्यधावत्तां मुष्टिमुद्यम्य वेगवान् समुष्टिं पातयामास हृदये दैत्यपुङ्गवा देव्यास्तं चापि सा देवी तलेनोरस्य ताडयल् तलप्रहाराभिहतो निपपातमहीतले स दैत्यराजः सहसा पुनरेव तथोत्थिता उत्पत्यज प्रगृह्योच्चैर्देवीं गगनमास्थिता तत्रापि सा निराधारा युयुधे तेन चण्डिका नियुद्धं खे तदा दैत्यश्चण्डिका च परस्परं चक्रतुः प्रथमं युद्धं मुनिविस्मयकारकं ततो नियुद्धं सुचिरं कृत्वा तेनाम्बिका सह उल्पात्य भ्रामयामास चिक्षेपधरणीतले सक्षिप्तो धरणीं प्राप्य मुष्टिमुद्यम्य वेगता अभ्यधावत दुष्टात्मा चंडिका निधनेच्छया तमायान्दं ततो देवी सर्वदैत्यजनेश्वरं जगत्यां पातयामास भित्त्वा शूलेन वक्षसि सगदासु पपातोर्व्यां देवी शूलाग्रविक्षता चालयन् सकलां पृथ्वीं साधिद्वीपां सपर्वतां ततः प्रसन्नमखिलं हते तस्मिन् दुरात्मनि जगत्स्वास्थ्यमतीवाप निर्मलं चाभवन्नभा उत्पातमेघासोल्काये प्रागासंस्ते शमं ययु सरिदो मार्गवाहिन्यस्तथा संस्तत्र पादिते ततो देवगणा सर्वे हर्षनिर्भरमानसा बभूवुर्निहते तस्मिन् गन्धर्वालितं जगु अवादयंस्तथैवान्ये ननृदुश्चाप्सरो गणाः वपुः पुण्यास्तथा वाताः सुप्रभो भूद्दिवाकर जज्ज्वलुश्चाग्नयश्चान्दाः शान्दादिग्जनितस्वनाः इति श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवीमाहात्म्ये शुम्भवधो नाम दशमोऽध्याय ॐ श्रीमहादेव्यै नमः। अथ एकादशोऽध्यायः नारायणी स्तुति। ऋषिरुवाच देव्याहते तत्र महासुरेन्द्रे सेन्द्रासुरावह्निपुरोगमास्तां कात्यायिनीं दुष्टुवरिष्टलाभाल् विकासिवक्त्राब्जविकासिताशाः देवि प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवि चराचरस्य आधारभूता जगतस्त्वमेका महीस्वरूपेण यतस्थितासि अपां स्वरूपस्थितया त्वयैदल् आप्यायते कृष्णमलं घवीर्ये त्वं वैष्णवी शक्तिरनन्दवीर्या विश्वस्य बीजं परमासि माया सम्मोहितं देवि समस्तमेदल् त्वं वै प्रसन्ना भुवि मुक्तिहेतु विद्या समस्तास्तव देवि भेदाः स्त्रियः समस्ताः सकला जगत्सु त्वयैकया पूरितमम्बयैदल् काते स्तुतिस्तव्यपरा परोक्री सर्वभूतायता देवी स्वर्गमुक्तिप्रदायिनी त्वं स्तुतास्तुतये का वा भवन्तु परमोऽक्रया
സർവസ്യ ബുദ്ധിരൂപേണ ജനസ്യ ഹൃദി സംസ്ഥിതേ സ്വർഗാപവർഗദേ ദേവീ നാരായണി നമോസ്തുതേ കലാകാഷ്ഠാദിരൂപേണ പരിണാമപ്രദായിനി വിശ്വസ്യോപരതൗ ശക്തേ നാരായണി നമോസ്തുതേ സർവമംഗളമംഗല്യേ ശിവേ സർവാർത്ഥസാധികേ ശരണ്യേ ത്രിംബകേ ഗൗരി നാരായണി നമോസ്തുതേ സൃഷ്ടിസ്ഥിതിവിനാശാനാം ശക്തിഭൂതേ സനാതനി ഗുണാശ്രയേ ഗുണമയേ നാരായണി നമോസ്തുതേ ശരണാഗതദീനാർത്ഥപരിത്രാണപരായണേ സർവസ്യാർത്തിഹരേ ദേവീ നാരായണി നമോസ്തുതേ ഹംസയുക്തവിമാനസ്ഥേ ബ്രഹ്മാണീരൂപധാരിണി കൗശാംഭക്ഷരികേ ദേവീ നാരായണി നമോസ്തുതേ ത്രിശൂലചന്ദ്രാഹിധരേ മഹാവൃഷഭവാഹിനി മാഹേശ്വരീ സ്വരൂപേണ നാരായണി നമോസ്തുതേ മയൂരകുക്കുടവൃതേ മഹാശക്തിധരേ നഖേ കൗമാരീരൂപസംസ്ഥാനേ നാരായണി നമോസ്തുതേ ശംഖചക്രഗദാശാർംഗഗൃഹീതപരമായുധേ പ്രസീദവൈഷ്ണവീരൂപേ നാരായണി നമോസ്തുതേ ഗൃഹീതോഗ്രമഹാചക്രേ ദംഷ്ട്രോദ്ധൃതവസുന്ധരേ വരാഹരൂപിണി ശിവേ നാരായണി നമോസ്തുതേ നൃസിംഹരൂപേണോഗ്രേണ ഹന്തും ദൈത്യാൻകൃതോദ്യമേ ത്രൈലോക്യത്രാണസഹിതേ നാരായണി നമോസ്തുതേ കിരീടിനി മഹാവജ്രേ സഹസ്രനയനോജ്വലേ വൃത്രപ്രാണഹരേ ജൈന്ദ്രി നാരായണി നമോസ്തുതേ ശിവദൂതിസ്വരൂപേണ ഹതദൈത്യമഹാബലേ ഘോരരൂപേ മഹാരാവേ നാരായണി നമോസ്തുതേ ദംഷ്ട്രാകരാളവദനേ ശിരോമാലാവിഭൂഷണേ ചാമുണ്ടേ മുണ്ടമഥനേ നാരായണി നമോസ്തുതേ ലക്ഷ്മിലജ്ജേ മഹാവിദ്യേ ശ്രദ്ധേ പുഷ്ടിസ്വധേ ധ്രുവേ മഹാരാത്രിമഹാമായേ നാരായണി നമോസ്തുതേ മേധേ സരസ്വതിവരേ ഭൂതിബാഭ്രവിതാമസി നിയതേ ത്വം പ്രസീദേശേ നാരായണി നമോസ്തുതേ സർവസ്വരൂപേ സർവേശേ സർവശക്തിസമന്വിതേ ഭയേഭ്യസ്ത്രാഹിനോ ദേവി ദുർഗേ ദേവി നമോസ്തുതേ ഏതത്തേ വദനം സൗമ്യം ലോചനത്രയഭൂഷിതം പാതു നഃ സർവഭൂതേഭ്യ കാർത്യായനി നമോസ്തുതേ ജ്വാലാകരാളമത്യുഗ്രം അശേഷാസുരസൂദനം ത്രിശൂലം പാതു നോ ഭീതേർ ഭദ്രകാളി നമോസ്തുതേ ഹിനസ്തി ദൈത്യതേജാംസി സുനേനാപൂര്യയാ ജഗൽ സാ ഖണ്ഡാ പാതു നോ ദേവി പാപേഭ്യോ നസുതാനിവ അസുരാസൃഗ്വസാപങ്കചർച്ചിതസ്തേ കരോജ്വല ശുഭായ ഖഡ്ഗോ ഭവതു ചണ്ഡികേ ത്വാം നതാവയം രോഗാനശേഷാനപഹംസി തുഷ്ടാരുഷ്ടാതു കാമാൻ സകലാനഭീഷ്ടാൻ ത്വാമാശ്രിതാനാം ന വിപന്നരാണാം ത്വാമാശ്രിതാ ഹ്യാശ്രയതാം പ്രയാന്തി ഹേതൽകൃതം യൽകദനം ത്വയാദ്യ ധർമ്മദ്വിഷാം ദേവി മഹാസുരാണാം രൂപൈരനേകൈർബഹുധാത്മമൂർത്തിം കൃത്വാംബികേതൽ പ്രകരോതികന്യ വിദ്യാസുശാസ്ത്രേഷു വിവേകദീപേഷ്വാദ്യേഷു വാക്യേഷു ചകാത്വദന്യ മമത്വഗർത്തേതി മഹാന്ധകാരേ വിഭ്രാമയത്യേ തദതീവ വിശ്വം രക്ഷാംസി യത്രോഗ്രവിഷാശ്ച നാഗാ യത്രാരയോ ദസ്യുബലാനി യത്ര ദാവാനലോ യത്ര തഥാബ്ധിമധ്യേ തത്ര സ്ഥിതാത്വം പരിപാസി വിശ്വം വിശ്വേശ്വരീ ത്വം പരിപാസി വിശ്വം വിശ്വാത്മികാ ധാരയസീതി വിശ്വം വിശ്വേശവന്ദ്യാ ഭവതി ഭവന്തി വിശ്വാശ്രയായേ ത്വയി ഭക്തി നമ്രാ.
ദേവി പ്രസീദ പരിപാലയനോരിഭീതേർ നിത്യം യഥാസുരവധാദധുനൈവ സദ്യ പാപാനി സർവജഗദാം പ്രശമം നയാശു ഉൽപാദപാകജനിതാംശ്ച മഹോപസർഗാൻ പ്രണതാനാം പ്രസീദത്വം ദേവി വിശ്വാർത്തിഹാരിണി ത്രൈലോക്യവാസിനാമീഡ്യേ ലോകാനാം വരദാ ഭവ ശ്രീദേവ്യുവാച വരദാഹം സുരഗണാ വരം യം മനസേച്ഛഥ തം വൃണുധ്വം പ്രയച്ഛാമി ജഗദാമുപകാരകം ദേവാ ഊജു സർവാബാധാ പ്രശമനം ത്രൈലോക്യസ്യാഖിലേശ്വരി ഏവമേവ ത്വയാ കാര്യം ഹസ്മദ്വൈരിവിനാശനം ശ്രീദേവ്യുവാച വൈവസ്വദേന്ദരേ പ്രാപ്തേ അഷ്ടാവിംശതിതമേ യുഗേ ശുംഭോ നിശുംഭശ്ചൈവാന്യാ ഉൽപസ്യേതേ മഹാസുരൗ നന്ദഗോപഗൃഹേ ജാതാ യശോദാഗർഭസംഭവ തതസ്തൗ നാശയിഷ്യാമി വിന്ധ്യാചലനിവാസിനി പുനരപ്യതിരൗദ്രേണ രൂപേണ പൃഥിവീതലേ അവതീര്യഹനിഷ്യാമി വൈപ്രജിത്താംശ്ച ദാനവാൻ ഭക്ഷയന്ത്യാശ്ച ദാനുഗ്രാൻ വൈപ്രജിത്താൻ മഹാസുരാൻ രക്താദന്താ ഭവിഷ്യന്തി ദാഡിമീ കുസുമോപമാ തതോ മാം ദേവതാ സ്വർഗേ മർത്യലോകേ ച മാനവാ സ്തുവന്തോ വ്യാഹരിഷ്യന്തി സതതം രക്തദന്തികാം ഭൂയശ്ച ശതവാർഷിക്യാം അനാവൃഷ്ട്യാമനംഭസി മുനിഭിഃ സംസ്മൃതാ ഭൂമൌ സംഭവിഷ്യാമ്യയോ നിജ തതശതേന നേത്രാണാം നിരീക്ഷിഷ്യാമി യന്മുനീൻ കീർത്തയിഷ്യന്തി മനുജാ ശതാക്ഷീമിതി മാം തതാ തതോഹമഖിലം ലോകം ആത്മദേഹസമുദ്ഭവൈ ഭരിഷ്യാമി സുരാശാകൈരാവൃഷ്ടേ പ്രാണധാരകൈ ശാകംഭരീരി വിഖ്യാതിം തദാ യാസ്യാമ്യഹം ഭുവി തത്രൈവ ച വധിഷ്യാമി ദുർഗമാഖ്യം മഹാസുരം ദുർഗാദേവീരി വിഖ്യാതം തന്മേ നാമ ഭവിഷ്യരി പുനശ്ചാഹം യദാ ഭീമം രൂപം കൃത്വാ ഹിമാചലേ രക്ഷാംസി ഭക്ഷയിഷ്യാമി മുനീനാം ത്രാണകാരണാൽ തദാ മാം മുനയ സർവേ സ്തോഷ്യന്ത്യാനമ്രമൂർത്തയ ഭീമാദേവീതി വിഖ്യാതം തന്മേ നാമ ഭവിഷ്യതി യദാരുണാഖ്യസ്ത്രൈലോക്യേ മഹാബാധാം കരിഷ്യതി തദാഹം ഭ്രാമരം രൂപം കൃത്വാ സംഖേയഷക്പദം ത്രൈലോക്യസ്യ ഹിതാർത്ഥായ വധിഷ്യാമി മഹാസുരം ഭ്രാമരീതി ച മാം ലോകാസ്തദാ സ്തോഷ്യന്തി സർവത ഇത്ഥം യദാ യദാ ബാധ ദാനവോത്ഥാ ഭവിഷ്യതി തദാ തദാവതീര്യാഹം കരിഷ്യാമ്യരി സംശയം ഇതി ശ്രീ മാർക്കണ്ഡേയപുരാണേ സാവർണികേ മന്വന്തരേ ദേവീ മാഹാത്മ്യേ നാരായണീ സ്തുതിർനാമ ഏകാദശോധ്യായ ഓം ശ്രീ മഹാദേവ്യൈ നമഃ. അഥ ദ്വാദശോധ്യായ ദേവീചരിതമാഹാത്മ്യം. ശ്രീദേവ്യുവാച ഏഭിസ്തവൈശ്ച മാം നിത്യം സ്തോഷ്യത്തെ യഃ സമാഹിത തസ്യാഹം സകലാം ബാധാം നാശയിഷ്യാമ്യ സംശയം മധുകൈടഭനാശം ച മഹിഷാസുരഘാതനം കീർത്തയിഷ്യന്തിയേ തദ്വൽ വധം ശുംഭനിശുംഭയോ. അഷ്ടമ്യാം ച ചതുർദശ്യാം നവമ്യാം ചൈകചേതസാ ശ്രോഷ്യന്തി ജൈവയേ ഭക്ത്യാ മമ മാഹാത്മ്യമുത്തമം. നതേഷാം ദുഷ്കൃതം കിഞ്ചിൽ ദുഷ്കൃതോത്ഥാ
न चापदा न भविष्यति दारिद्र्यं न चैवेष्टवियोजनं शत्रुतो न भयं तस्य दस्युतो वा न राजता न शस्त्रानलतो यौघाल् कदाचिल् संभविष्यति तस्मान् ममैतन्माहात्म्यं पठितव्यं समाहितैः श्रोतव्यं च सदा भक्त्या परं सुस्त्ययनं महल् उपसर्गानशेषांस्तु महामारिसमुद्भवान् तथा त्रिविधमुल्पादं माहात्म्यं शमयेन्मम ह्यत्रैतल्पठ्यते सम्यं नित्यमायतने मम सदा न तद्विमोक्ष्यामि सान्निध्यं तत्र मे स्थिरं बलिप्रदाने पूजायां अग्निकार्ये महोत्सवे सर्वं ममैदच्चरितम् उच्चार्यं श्राव्यमेव च जानता जानता वापि बलिपूजां तथा कृतां प्रतीक्षिष्याम्यहं प्रीत्या वह्निहोमं तथा कृतं शरत्काले महापूजा क्रियते या च वार्षिकी तस्यां ममैदन्माहात्म्यं श्रुत्वा भक्तिसमन्विता सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यसुतान्विता मनुष्योमल्प्रसादेन भविष्यति न संशया श्रुत्वा ममैतन्माहात्म्यं तथा चोल्पत्तयः शुभाः पराक्रमं च युद्धेषु जायते निर्भयः पुमान् रिपवः संक्षयं यान्ति कल्याणं चोपपद्यते नन्ददे च कुलं पुंसां माहात्म्यं मम शृण्वतां शान्तिकर्मणि सर्वत्र तथा दुःस्वप्नदर्शने ग्रहपीडासु चोग्रासु माहात्म्यं शृणुयान्मम उपसर्गाः शमं यान्ति ग्रहपीडाश्च दारुणाः दुःस्वप्नं च निर्भर्दृष्टं सुस्वप्नमुपजायते बालग्रहाभिभूतानां बालानां शान्तिकारकं संघातभेदे च नृणां मैत्रीकरणमुत्तमं दुर्वृत्तानामशेषाणां बलहानिकरं परं रक्षोभूतपिशाचानां पठनादेवनाशनं सर्वं ममैदन्माहात्म्यं मम सन्निधिकारकं पशुपुष्पार्घधूपैश्च गन्धदीपैस्तथोत्तमैः विप्राणां भोजनैर्होमैः प्रोक्षणीयैरहर्निशम् अन्यैश्च विविधैर्भोगैः प्रदानैर्वत्सरेणया प्रीतिर्मे क्रियते सास्मिन् सकृदुच्चरिते श्रुते श्रुतं हरति पापानि तथारोग्यं प्रयच्छति रक्षां करोति भूतेभ्यो जन्मनां कीर्तनं मम युद्धेषु चरितं यन्मे दुष्टदैत्यनिबरिहणं तस्मिन् श्रुते वैरिकृतं भयं पुंसां न जायते युष्माभिस्तुतयो याश्च याश्च ब्रह्मर्षिभिः कृताः ब्रह्मणा च कृतास्तास्तु प्रयच्छन्ति शुभां मतिं हरण्ये प्रान्तरे वापि दावाग्निपरिवारिता दस्युभिर्वावृतशून्ये गृहीतो वापि शत्रुभिः सिंहव्याघ्रानुयातो वा वने वा वनहस्तिभिः राज्ञा क्रुद्धेन चाज्ञप्तो वध्यो बन्धगतोऽपि वा आकूर्णितो वा तेन स्थितः पोते महार्णवे पतल्सु चापि शस्त्रेषु सङ्ग्रामे भृशदारुणे सर्वबाधासु घोरासु वेदनाभ्यर्दितोऽपि वा स्मरन्ममैतच्चरितं नरो मुच्येत सङ्गडाल् मम प्रभावाल् सिंहाद्या दस्यवो वैरिणस्तथा दूरादेव पलायन्ते स्मरतश्चरितं मम ऋषिरुवाच इत्युक्त्वा सा भगवती चण्डिकाचण्डविक्रमा पश्यतामेव देवानां तत्रैवान्तरधीयता तेऽपि देवा निरातङ्गाः स्वाधिकारान्यथा पुरा यज्ञभागभुजः सर्वे चक्रुर्विनिहतारय
दैत्याश्च देव्या निहते शुंभे देवरिपौ युधि जगद्विध्वंसके तस्मिन् महोग्रे तुलविक्रमे निशुंभे च महावीर्ये शेषाः पादालमाययु एवं भगवती देवी सा नित्यापि पुनः पुनः संभूय कुरुते भूप जगतः परिपालनम् तयैदन्मोह्यते विश्वं सैव विश्वं प्रसूयते सा याचिता च विज्ञानं तुष्टार्थिं प्रयच्छति व्याप्तं तयैदल् सकलं ब्रह्माण्डं मनुजेश्वर महाकाल्या महाकाले महामारी स्वरूपया सैवकाले महामारी सैवसृष्टिर्भवत्यजा स्थितिं करोति भूतानां सैवकाले सनातनी भवकाले नृणां सैव लक्ष्मीर्वृद्धिप्रदा गृहे सैवाभावे तथा लक्ष्मीर्विनाशायोपजायते स्तुता संभूजिता पुष्पैर्धूपगन्धादिभिस्तथा ददाति वित्तं पुत्रांश्च मतिम् इति श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवीमाहात्म्ये देवीचरितमाहात्म्यं नाम द्वादशोऽध्याय ॐ श्रीमहादेव्यै नमः। अथ त्रयोदशोऽध्यायः सुरथवैश्वयोः वरप्रदानम्। ऋषिरुवाच एतत्ते कथितं भूप देवीमाहात्म्यमुत्तमम् एवं प्रभावा सा देवी ययेदं धार्यते जगल् विद्या तथैव क्रियते भगवद्विष्णुमायया तया त्वमेष वैश्यश्च तथैवान्ये विवेकिना मोह्यन्ते मोहिताश्चैव मोहमेष्यन्ति चापरे तामुपेहि महाराज शरणं परमेश्वरीं आराधिता सैव नृणां भोगस्वर्गापवर्गदा। मार्कण्डेय उवाच इति तस्य वच श्रुत्वा सुरथः स नराधिप प्रणिपत्य महाभागं तमृषिं संशिदव्रतं निर्विण्णोति ममत्वेन राज्यापहरणेन च जगाम सद्यस्तपसे स च वैश्यो महामुने सन्दर्शनार्थमम्बायाः नदीपुलिनमास्थिता स च वैश्यस्तपस्तेऽपे देवी सूक्रं परं जपन् तौ तस्मिन् पुलिने देव्या कृत्वा मूर्तिं महीमयीं हर्हणां चक्रतुस्तस्याः पुष्पधूपाग्नितर्पणैः निराहारौ यताहारौ तन्मनस्कौ समाहितौ ददतुस्तौ बलिं चैव निजगात्रासृगुक्षितम् एवं समाराधयतो त्रिभुर्वर्षैर्यतात्मनो परितुष्टा जगद्धात्री प्रत्यक्षं प्राह चण्डिका। श्रीदेव्युवाच यल्प्रार्थ्यते त्वया भूप त्वया च कुलनन्दन मत्तस्तल्प्राप्यतां सर्वं परितुष्टा ददामि वां। मार्कण्डेय उवाच ततो वव्रे नृपो राज्यं हविभ्रंशन्यजन्मनि अत्रापि च निजं राज्यं हतशत्रुबलं बलाल् सोऽपि वैश्यस्ततो ज्ञानं वव्रे निर्विण्णमानसा ममेत्यहमिति प्राज्ञा सङ्गविच्युतिकारकं। श्रीदेव्युवाच स्वल्पैरहोभिर्नृपते स्वं राज्यं प्राप्स्यते भवान् हत्वा रिपूनस्खलितं तव तत्र भविष्यति मृतश्च भूयः सम्प्राप्य जन्मदेवाद्विवस्वत सावर्णिको नाम मनु भवान् भुवि भविष्यति वैश्यवैद्यत्वया यश्च वरोऽस्मत्तोऽभिवाञ्छिता तं प्रयच्छामि संसिद्ध्यै तव ज्ञानं भविष्यति। मार्कण्डेय उवाच इति दत्त्वा तयोर्देवी यथाभिलषितं वरं
विभूवान्दर्हिता सद्यो भक्त्या ताभ्यामभिष्टुता एवं देव्यावरं लब्ध्वा सुरथः क्षत्रियऋषभ सूर्या जन्मसमासाद्य सावर्णिर्भवितामनु इति श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवीमाहात्म्ये सुरथवैश्ययोर्वरप्रदानं नाम त्रयोदशोऽध्याय ॐ श्रीमहादेव्यै नमः। अथ रहस्यत्रयम्। अस्य श्रीरहस्यत्रयस्य ब्रह्मा विष्णुरुद्रा ऋषय अनुष्टुप् छन्द महाकाली महालक्ष्मी महासरस्वत्यो देवता महालक्ष्मीर्बीजं श्रीशक्ति दुर्गा कीलकं सर्वाभीष्टफलसिद्ध्यर्थे जपे विनियोग प्राथानिकरहस्यं राजोवाच भगवन्नवतारा मे चण्डिकायास्त्वयोदिता एतेषां प्रकृतिं ब्रह्मन् प्रधानं वक्तुमर्हसि आराध्यं यन्मया देव्या स्वरूपं येन तद्विजा विधिना ब्रूहि सकलं यथावल्प्रणतस्य मे। ऋषिरुवाच इदं रहस्यं परमं अनाख्येयं प्रजक्षते भक्तोऽसीति न मे किञ्चिल् तवावाच्यं नराधिप सर्वस्याद्या महालक्ष्मी त्रिगुणा परमेश्वरी लक्ष्यालक्ष्यस्वरूपा सा व्याप्यकृत्स्नं व्यवस्थिता मातुलिङ्गं गदां खेडं पानपात्रं च बिभ्रति नागं लिङ्गं च योनिं च बिभ्रति नृपन्मूर्धनि तप्तकाञ्चनवर्णाभा तप्तकाञ्चनभूषणा शून्यं तदखिलं स्वेन पूरयामास तेजसा शून्यं तदखिलं लोकं विलोक्ये परमेश्वरी बभाररूपमपरं तमसा केवलेन हि सा भिन्नाञ्जनसङ्गाशा दंष्ट्राञ्जितपरानना विशालोचना नारी बभूवतनुमध्यमा खड्गपात्रशिरःखेडैः अलङ्कृतचतुर्भुजा कबन्धहारं शिरसा बिभ्राणाशिरसां स्रजं सा प्रोवाच महालक्ष्मीं तामसी प्रमदोत्तमा नामकर्म च मे माता देहि तुभ्यं नमो नमः। तां प्रोवाच महालक्ष्मी तामसीं प्रमदोत्तमां ददामि तव नामानि यानि कर्माणि तानि ते महामाया महाकाली महामारी क्षुधा तृषा निद्रा तृष्णा चैकवीरा कालरात्रिर्दुरत्यया इमानि तव नामानि प्रतिपाद्यानि कर्मभि येभि कर्माणि ते ज्ञात्वा योधीते सोऽश्नुते सुखम् तामित्युक्त्वा महालक्ष्मी स्वरूपमवरं नृप सत्त्वाख्येनातिशुद्धेन गुणेनेन्दुप्रभं ददौ अक्षमालाङ्कुशधरा वीणापुस्तकधारिणी सा बभूववरा नारी नामान्यस्यै च सा ददौ महाविद्या महावाणी भारती वाक्सरस्वती आर्या ब्राह्मी कामधेनु वेदगर्भा च धीश्वरी। अथोवाच महालक्ष्मीर्महाकालीं सरस्वतीं युवां जनयतां दिव्यौ मिथुने स्वानुरूपता इत्युक्त्वा ते महालक्ष्मी ससर्जमिथुनं स्वयं हिरण्यगर्भौ रुचिरौ स्त्रीपुंसौ कमलासनौ ब्रह्मन् विधे विरिञ्जेति धातरित्याहतं नरं श्रीपद्मे कमले लक्ष्मीत्याहमाता स्त्रियं च तां महाकाली भारती च मिथुने सृजति स्मः। एतयोरपि रूपाणि नामानि च वदामि ते नीलकण्ठं रक्तबाहुं श्वेताङ्गं चन्द्रशेखरं
ജനയാമാസപുരുഷം മഹാകാളി സിതാം സ്ത്രിയം സരുദ്ര ശങ്കര സ്ഥാണു കപർദ്ദീ ച ത്രിലോചന ത്രീവിദ്യാകാമധേനു സാ സ്ത്രീഭാഷാ സ്വരാക്ഷര സരസ്വതീ സ്ത്രിയം ഗൗരീം കൃഷ്ണം ച പുരുഷം നൃപ ജനയാമാസനാമാനി ത്രയോരപി വദാമി തേ വിഷ്ണു കൃഷ്ണോ ഹൃഷീകേശോ വാസുദേവോ ജനാർദ്ദന ഉമാ ഗൗരീ സതീ ചണ്ഡീ സുന്ദരീ സുഭഗാ ശിവ ഏവം യുവതയ സദ്യ പുരുഷത്വം പ്രപേദിരേ ചക്ഷുഷ്മന്ദോനുപശ്യന്തി നേതരേ തദ്വിതോ ജനാ ബ്രഹ്മണേ പ്രദദൌ പത്നീം മഹാലക്ഷ്മീർനൃപത്രയീം രുദ്രായ ഗൗരീം വരദാം വാസുദേവായ ച ശ്രിയം സ്വരയാ സഹ സംഭൂയ വിരിഞ്ചോണ്ടമജീജനൽ ബിഭേദ ഭഗവാൻ രുദ്രസ്ഥൽ ഗൗര്യാ സഹ വീര്യവാൻ അണ്ടമധ്യേ പ്രധാനാധികാര്യജാതമഭൂന്നൃപ മഹാഭൂതാത്മകം സർവം ജഗൽസ്ഥാവരജംഗമം പുപോഷപാലയാമാസ തല്ലക്ഷ്മ്യാ സഹ കേശവ സംജഹാര ജഗൽസർവം സഹ ഗൗര്യാ മഹേശ്വര മഹാലക്ഷ്മീരേവ മാത രാജൻ സർവേശ്വരേശ്വരീ നിരാകാരാ ച സാകാരാ സൈവ നാനാഭിധാനദ്ഭൃത് നാമാന്തരീർനിരൂപ്യൈഷ നാംനാ നാന്യേന കേനചിൽ ഇതി രഹസ്യത്രയേ പ്രാധാനിക രഹസ്യം അഥ വൈകൃതിക രഹസ്യം ഋഷിരുവാച ത്രിഗുണാ താമസീ ദേവി സാത്വികീയാ ത്രിധോദിത സാ ശർവാ ചണ്ഡികാ ദുർഗാ ഭദ്രാ ഭഗവതീദ്യതേ യോഗനിദ്രാഹരേരുക്ത മഹാകാളീ തമോ ഗുണ മധുകൈടഭനാശാർത്ഥം യാം തുഷ്ടാവാംബുജാസന ദശവക്ത്രാ ദശഭുജാ ദശപാദാഞ്ജനപ്രഭാ വിശാലയാ രാജമാന ത്രിംശല്ലോചനമാലയാ സ്ഫുരദ്ദശനദംഷ്ട്രാഭാ ഭീമരൂപാപി ഭൂമിപ രൂപസൗഭാഗ്യകാന്തീനാം സാ പ്രതിഷ്ഠാ മഹാശ്രിയാം ഖഡ്ഗബാണഗദാശൂല ശംഖചക്രഭുശുണ്ഠിഭൃത് പരിഘം കാർമുകം ശീർഷം നിശ്ചോതദ്രുധിരം ദധൌ ഹേഷാ സാ വൈഷ്ണവീമായ മഹാകാളീ ദുരത്യയാ ആരാധിതാ വശീകുര്യാൽ പൂജാകർത്തുശ്ചരാചരം സർവദേവശരീരേഭ്യോ ഹ്യാവിർഭൂതാമിത പ്രഭാ ത്രിഗുണാ സാ മഹാലക്ഷ്മീ സാക്ഷാൻ മഹിഷമർദ്ദിനി ശ്വേതാനനാ നീലഭുജാ സുശ്വേതസ്തനമണ്ഡല രക്തമധ്യാരക്തപാദ നീലജംഘോരുരുന്മദ സുചിത്രജഘനാ ചിത്രമാല്യാംബരവിഭൂഷണ ചിത്രാനുലേപനാ കാന്തി രൂപസൗഭാഗ്യശാലിനി അഷ്ടാദശഭുജാ പൂജ്യ സാ സഹസ്രഭുജാ സതീ ആയുധാന്യത്ര വക്ഷ്യന്തേ ദക്ഷിണാധകരക്രമാൽ അക്ഷമാലാചകമലം ബാണോസി കുലിശം ഗദാ ചക്രം ത്രിശൂലം പരശു ശംഖോ ഖണ്ഡാച പാശക ശക്തിർദണ്ഡശ്ചർമ്മചാപം പാനപാത്രം കമണ്ഡലു ഹലം കൃതഭുജാമേഭി ആയുധൈഃ കമലാസനാം സർവദേവമയീമീശാം മഹാലക്ഷ്മീമിമാം നൃപ പൂജയേൽ സർവദേവാനാം സലോകാനാം പ്രഭുർഭവേൽ ഗൗരീദേഹാൽ സമുത്ഭൂത യാ സത്വൈകഗുണാശ്രയ സാക്ഷാൽ സരസ്വതീ പ്രോക്ത ശുംഭാസുരനിബരിഹിണി ദധൌ ചാഷ്ടഭുജാ ബാണമുസലേ ശൂലചക്രഭൃൽ ശംഖം ഖണ്ഡാം ലാംഗലം ച കാർമുകം വസുധാധിപ ഹേഷാ സംപൂചിതാ ഭക്ത്യാ സർവജ്ഞത്വം പ്രയച്ഛതി നിശുംഭമഥനീ ദേവീ ശുംഭാസുരനിബരിഹിണി ഇത്യുക്താനി സ്വരൂപാണി മൂർത്തീനാം തവ പാർത്ഥിവ ഉപാസനം ജഗന്മാതു
पृथगासां निशामया महालक्ष्मीर्यदा पूज्या महाकाली सरस्वती दक्षिणोत्तरयोः पूज्ये पृष्ठतो मिथुनत्रयं विदिञ्जिः स्वरया मध्ये रुद्रो गौर्या च दक्षिणे वामे लक्ष्म्या हृषीकेश पुरतो देवतात्रयम् अष्टादशभुजा मध्ये वामे चास्यादशानना दक्षिणेष्टभुजा लक्ष्मी महतीति समर्चयेल् अष्टादशभुजा चैषा यदा पूज्या नराधिपा दशानना चाष्टभुजा दक्षिणोत्तरयोस्तदा काला मृत्यु च सम्पूज्यौ सर्वारिष्टप्रशान्तये यदा चाष्टभुजा पूज्या शुम्भासुरनिबर्हिणी नवास्याः शक्तयः पूज्यास्तथा रुद्रविनायकौ नमो देव्या इति स्तोत्रैर्महालक्ष्मीं समर्चयेल् अवतारत्रयार्चायां स्तोत्रमन्त्रास्तदाश्रयाः अष्टादशभुजा जैषा पूज्या महिषमर्दिनी महालक्ष्मीर्महाकाली सैव प्रोक्ता सरस्वती ईश्वरी पुण्यपापानां सर्वलोकमहेश्वरी महिषान्तगरीयेन पूजिता सजगल्प्रभु पूजयेज्जगतां धात्रीं चण्डिकां भक्तवत्सलां हर्घ्यादिभिरलङ्कारैः गन्धपुष्पैस्तथाक्षतैः धूपैर्दीपैश्च नैवेद्यैर्नानाभक्ष्यसमन्वितैः रुधिराक्तेन बलिना मांसेन सुरया नृपा प्रणामाचमनीयेन चन्दनेन सुगन्धिना सकर्पूरैश्च ताम्बूलैः भक्तिभावसमन्वितैः वामभागेग्रतो देव्या छिन्नशीर्षं महासुरं पूजयेन्महिषं येन प्राप्तं सायुज्यमीशया दक्षिणे पुरतः सिंहं समग्रं धर्ममीश्वरम् वाहनं पूजयेद्देव्या धृतं येन चराचरं ह्यः कुज्याल्प्रयतो धीमान् तस्या एकाग्रमानसा ततः कृताञ्जलिर्भूत्वा स्तुवीतचरितैरिमैः एकेन वा मध्यमेन नैकेनेतरयोरिह चरितार्थं तु न जपेल् जपं छिद्रमवाप्नुयाल् प्रदक्षिणां नमस्कारान् कृत्वा मूर्धनि कृताञ्जलि क्षमापयेज्जगद्धात्रीं मुहुर्मुहुरतन्द्रिता प्रतिश्लोकं च जुहुयाल् पायसं तिलसर्पिषा जुहुयाल् स्तोत्रमन्त्रैर्वा चण्डिकायै शुभं हवि नमो नमः पदैर्देवीं पूजयेल् सुसमाहिता प्रयतः प्राञ्जलि प्रह्व प्रणम्यारोप्य चात्मनि सुचिरं भावयेदीशां चण्डिकां तन्मयो भवेल् एवं यः पूजयेल् भक्त्या प्रत्यहं परमेश्वरीं भुक्त्वा कामान् यथा कामं देवी सायुज्यमाप्नुयाल् यो न पूजयेते नित्यं चण्डिकां भक्तवत्सलां भस्मीकृत्यास्य पुण्यानि निर्दहेल् परमेश्वरी तस्माल् पूजये भूपाल सर्वलोकमहेश्वरीं यथोक्तेन विधानेन चण्डिकां सुखमाप्स्यसि इति रहस्यत्रये वैकृतिकरहस्यम् अथ मूर्तिरहस्यम् ऋषिरुवाच नन्दा भगवती नाम या भविष्यति नन्दजा सास्तुता पूजिता भक्त्या वशी कुज्याज्जगत्त्रयम् कनकोत्तमकान्तिः सा सुकान्तिकनकाम्बरा देवी कनकवर्णाभा कनकोत्तमभूषणा कमलाङ्कुशपाशाब्जैः अलङ्कृतचतुर्भुजा इन्दिरा कमला लक्ष्मीः सा श्रीरुक्माम्बुजासना या रक्तदन्दिका नाम देवी प्रोक्ता मया नखा तस्या स्वरूपं वक्ष्यामि शृणु सर्वभयापहं रक्ताम्बरा रक्तवर्णा रक्तसर्वाङ्गभूषणा रक्तायुधा रक्तनेत्रा रक्तकेशादिभीषणा
രക്തതീക്ഷ്ണനഖാ രക്തദശന രക്തദന്തിക പതിം നാരീവാനുരക്ത ദേവീ ഭക്തം ഭജേജ്ജനം വസുധേവ വിശാലാസ സുമേരുയുഗളസ്തനി ദീർഘൗലംബാവതി സ്ഥൂലൗ താവതീവ മനോഹരൗ കർക്കശാവതികാന്തൗ തൗ സർവാനന്ദപയോ നിധി ഭക്താൻ സംബായയേ ദേവീ സർവകാമദുഃഖൗ സ്തനൗ ഖഡ്ഗം പാത്രം ച മുസലം ലാംഗലം ച ബിഭർത്തി സാ ആഖ്യാതാ രക്തചാമുണ്ടാ ദേവീ യോഗേശ്വരീതി ച ഹനയാ വ്യാപ്തമഖിലം ജഗൽസ്ഥാവരജംഗമം ഇമാം യഃ പൂജയേത് ഭക്ത്യാ സ വ്യാപ്നോതി ചരാചരം അതീതേയ ഇമം നിത്യം രക്തദന്ത്യാവപുസ്തവം തം സാ പരിചരേ ദേവീ പതിം പ്രിയമിവാംഗന ശാകംഭരീ നീലവർണ നീലോൽപ്പലവിലോചന ഗംഭീരനാഭി ത്രിവലീ വിഭൂഷിതതനൂദരീ സുകർക്കശസമോത്തുംഗ വൃത്തപീനഘനസ്തനി മുഷ്ടീം ശിലീമുഖാപൂർണം കമലം കമലാലയ പുഷ്പപല്ലവമൂലാദി ഫലാഢ്യം ശാകസഞ്ജയം കാമ്യാനന്തരസൈര്യുക്തം ക്ഷുത്രൻമൃത്യുജ്വരാപഹം കാർമുകം ച സ്ഫുരൽകാന്തി ബിഭ്രദീ പരമേശ്വരി ശാകംഭരീ ശതാക്ഷീ സാ സൈവദുർഗാ പ്രകീർത്തിത വിശോകാദുഷ്ടദമനി ശമനീ ദുരിതാപദാം ഉമാ ഗൗരീം സതീ ചണ്ഡീ കാളികാ സാപി പാർവതീ ശാകംഭരീം സ്തുവൻ ധ്യായൻ ജപൻ സംപൂജയൻ നമൻ അക്ഷയമശ്നുതേ ശീഘ്രം അന്നപാനാമൃതം ഫലം ഭീമാപി നീലവർണാസ ദംഷ്ട്രാദശനഭാസുര വിശാലലോചനാനാരീ വൃത്തപീനപയോധര ചന്ദ്രഹാസം ചടമരും ശിരഃപാത്രം ച ബിഭ്രതി ഏകവീരാകാളരാത്രി സൈവോക്രാകാമദാസ്തുത തേജോമണ്ഡലദുർധർഷ ഭ്രാമരീ ചിത്രകാന്തിഭൃൽ ചിത്രാനുലേപനാ ദേവീ ചിത്രാഭരണഭൂഷിത ചിത്രഭ്രമണപാണി സാ മഹാമാരീതി ഗീയതേ ഇത്യേതാമൂർത്തയോ ദേവ്യാ വ്യാഖ്യാതാ വസുധാധിപ ജഗന്മാതുശ്ചണ്ഡികായാ കീർത്തിതാഃ കാമധേനവ ഇദം രഹസ്യം പരമം ന വാച്യം കസ്യചിൽ ത്വയാ വ്യാഖ്യാനം ദിവ്യമൂർത്തീനാം അധീഷ്വാവഹിതസ്വയം തസ്മാൻ സർവപ്രയത്നേന ദേവീം ജപനിരന്തരം സപ്തജന്മാർജിതൈർഘോരൈ ബ്രഹ്മഹത്യാസമൈരപി നാമമാത്രേണ മന്ത്രാണാം മുച്യതേ സർവകിൽബിഷൈ ദേവ്യാധ്യാനം മയാഖ്യാതം ഗുഹ്യാൽഗുഹ്യതരം മഹൽ തസ്മാൽ സർവപ്രയത്നേന സർവകാമഫലപ്രദം ഏതസ്യാസ്ത്വം പ്രസാദേന സർവമാന്യോ ഭവിഷ്യസി സർവസ്വരൂപമയീ ദേവീ സർവം ദേവീമയം ജഗൽ അതോഹം വിശ്വരൂപാം താം നമാമി പരമേശ്വരീം ഇതി രഹസ്യത്രയേ മൂർത്തിരഹസ്യം ഓം ശ്രീ മഹാദേവ്യൈ നമഃ ഗുഹ്യാദിഗുഹ്യഗോത്രീത്വം ഗൃഹാണാസ്മൽകൃതം ജപം സിദ്ധിർഭവതു മേ ദേവീ ത്വൽപ്രസാദാന്മഹേശ്വരി അനേന ദേവീ മാഹാത്മ്യപാരായണേന ഭഗവതീ ശ്രീ ചണ്ഡികാ പ്രിയതാം ഓം ശ്രീ മഹാദേവ്യൈ നമഃ ഇതഃ പൂർവം പ്രാണബുദ്ധി ദേഹധർമാധികാരത ജാഗ്രൽ സ്വപ്ന സുഷുപ്ത്യവസ്ഥാസു മനസാ വാചാ കർമ്മണ ഹസ്താഭ്യാം പദ്ഭ്യാം ഉദരേണ ശിഷ്ഞ യൽ സ്മൃതം യദുക്തം യൽ കൃതം തൽസർവം ദേവ്യർപ്പണം ഭവതു സ്വാഹ സാധുവാ സാധുവാ കർമ്മ യദ്യദാചരിതം മയാ തൽസർവം കൃപയാ ദേവീ ഗൃഹാണാരാധനം മമ ഓം തൽസൽബ്രഹ്മാർപ്പണമസ്തു ശ്രീമഹാദേവ്യൈ നമഃ ഭഗവതി പ്രസീദ പ്രസീദ